इन ये दोनों महोत्सव को सेलिब्रेट करने के लिए आज बदनापुर कृषि विज्ञान केंद्र की तरफ से ये जो 10 दिन का ट्रेनिंग प्रोग्राम अरेंज किया हुआ है, एडवांसेस इन ऑर्गेनिक फार्मिंग प्रोडक्शन टेक्नोलॉजी फॉर यूथ इन एग्रीकल्चर। तो हम ये ट्रेनिंग प्रोग्राम पिछले 6 दिनों से हमने शुरू किया है और पिछले 6 दिनों में बहुत सारे फील्ड से, यूनिवर्सिटी से हमने जो एक्सपर्ट्स हमारे इस ट्रेनिंग प्रोग्राम में बुलाए थे और जो कि आज के टाइम में सबसे इम्पोर्टेंट ऑर्गेनिक फार्मिंग के इश्यूज है, तो उस इश्यूज पे हमने पिछले 6 दिनों से ये प्रोग्राम जारी रखा है। तो आज के इस 7वें दिन के मॉर्निंग सेशन के अवसर पर हमारे साथ यहाँ पे जूनागढ़ कृषि विश्वविद्यालय से डॉक्टर DM जेठवा सर एज ए चीफ एक्सपर्ट और चीफ गाइड बन के यहाँ पे हमारे साथ जुड़े हुए हैं। तो मैं सभी विद्यार्थियों की तरफ से, हमारे कृषि विज्ञान केंद्र बदनापुर की तरफ से और हमारे जो कृषि विज्ञान केंद्र बदनापुर के हेड एंड इंचार्ज सीनियर साइंटिस्ट डॉक्टर SD सोमवंशी सर और सभी कलीग की तरफ से डॉक्टर DM जेठवा सर का यहाँ पे बहुत बहुत स्वागत करता हूँ और उनका यहाँ पे उनका जो उन्होंने समय निकाला है उसके लिए उनका आभार व्यक्त करता हूँ। और आज के जो हमारे गाइड चीफ लेक्चरर और चीफ गाइड जो है डॉक्टर DM जेठवा सर, इनका थोड़े शब्दों में मैं यहाँ पे परिचय कर देता हूँ। जेठवा सर प्रेजेंटली जूनागढ़ एग्रीकल्चर यूनिवर्सिटी में एज एसोसिएट प्रोफेसर डिपार्टमेंट ऑफ एंटोमोलॉजी में वहाँ पे कार्यरत है और इन्होंने उनके कार्यकाल में 10 PhD स्टूडेंट्स और 14 MSc स्टूडेंट को गाइड किया है। इसी तरह और इसके अलावा उनका जो रिसर्च वर्क है, तो उस रिसर्च वर्क में 3 पेटेंट उनके नाम पे है और 28 अदर एजेंसी प्रोजेक्ट भी उनके अंडर में वहाँ पे कार्यरत है। इसी के साथ कल हमारे साथ जो हमारे गेस्ट थे KT आपेट सर, इन्होंने जैसा मराठवाड़ा एग्रीकल्चर यूनिवर्सिटी में बायोपेस्टिसाइड का प्रोडक्शन करके यूनिवर्सिटी को रिवेन्यू जनरेट किया था, उसी तरह DM जेठवा सर का जूनागढ़ एग्रीकल्चर यूनिवर्सिटी में करीबन 10 करोड़ का रेवेन्यू उन्होंने बायोपेस्टिसाइड प्रोडक्शन से वहां पे जनरेट किया है और ये बहुत ही बढ़िया उनकी अचीवमेंट वहां पे है जूनागढ़ एग्रीकल्चर यूनिवर्सिटी में। इसके साथ साथ डॉक्टर GM जेठवा सर को उनके इस एक्स्ट्रा ऑर्डिनरी वर्क के लिए बहुत सारे अवार्ड भी मिले हैं। उनमें से उनको बेस्ट टीचर अवार्ड इन एग्रीकल्चर हायर एजुकेशन बाय जूनागढ़ एग्रीकल्चर यूनिवर्सिटी, दूसरा एक्सेलेंस इन रिसर्च अवार्ड भी उनको मिला है 2018 में। उसके साथ साथ आउटस्टैंडिंग साइंटिस्ट अवार्ड 2018 में उनको मिला है। उसके साथ साथ यंग साइंटिस्ट अवार्ड भी उनको 2018 में 19 में नवसारी एग्रीकल्चर यूनिवर्सिटी की तरफ से मिला है और पिछले 2 साल मतलब 2020 में बेस्ट टीचर अवार्ड इन एग्रीकल्चर हायर एजुकेशन जूनागढ़ एग्रीकल्चर यूनिवर्सिटी की तरफ से उनको मिला है। इसके साथ साथ और भी बहुत से अवार्ड उनके कार्य के लिए उन्हें मिले हैं। तो ऐसी लेजेंडरी पर्सनालिटी फ्रॉम जूनागढ़ एग्रीकल्चर यूनिवर्सिटी आज हमारे साथ है। मैं खुशनसीब समझता हूँ आप सबको और हमारे साथ हमारे कृषि विज्ञान केंद्र की सभी कलीग को कि ऐसे जो कोई रिसर्च और एक्सटेंशन फील्ड में जिनका बहुत ही बढ़िया काम है, ऐसे एक्सपर्ट हमारे इस ट्रेनिंग में हमें मिले हैं और आगे भी मिलते रहेंगे। तो इस ट्रेनिंग के अवसर पर मैं डॉक्टर DM जेठवा सर को ऐसे रिक्वेस्ट करूंगा कि वो उनका वैल्यूएबल गाइडेंस यहाँ पे शुरू करे। डॉक्टर DM जेठवा सर, प्लीज सर। Can I audible? Yes sir, you are clearly audible. Okay, I am sharing my screen. Okay sir.
Is it visible? Yes, sir. Yes, sir. Okay. Just make it slideshow, sir. Okay, okay, sir. Uh, Okay, sir. You can continue, sir. Thank you, sir. okay. Can I start? Yes, sir. Yes, sir. Please. First of all, कृषि विज्ञान केंद्र बदनापुर, जलना. I'm really thankful to senior scientists and head and all the department staff for giving me opportunity to discuss with the either maybe students or maybe scientists with me regarding this organic biopesticide and all these things. Starting with the, as per given my topic to that, we all know that the as India is the largest producer of the pesticides in we can say that largest producer of the pesticide in South Asia and second largest manufacturer of the pesticide chemical. Actually, we can say that after the China, it is the hub of pesticide production of the pesticide chemical. So, in manufacturing point of view, the chemical pesticide it is a second number after the China. When we see crop area, we have a more than 4%, around 4 to 5% crop area from the world. And simultaneously, we are using 1.7% of the world pesticide consumption. So, in that scenario, we can see that most of the pesticide in our India, globally, when we see most of pesticide, we are using fruits and vegetable. So we all know that when we are using a fruits and vegetable in maximum number of pesticide, that the residue problem is the major one nowadays. So Indian point of view, maximum pesticide using in the cotton, then after rice, wheat, pulse, vegetables, and all this. So in that point of view, in our India, chemical pesticide using is the major nowadays, and it is a need to go down this percentage from the this inorganic, or we can say the chemical pesticide, to the organic or biopesticide. So when we are using a pesticide, we all know that the resistance problem is the major. We all know that when we are spraying one or two insecticide continuously on any crop for the management of either pest or any diseases, there is a major problem nowadays, the resistance. Same way, sometimes some synthetic phytate group insecticide like the cypermethrin, deltamethrin, that have a very insect resurgence we have seen on our field crops. So in that scenario, it is the most important to we are using a organic farming from nowadays. Another thing is a biomagnification is also there. There is a biomagnification, residue persistence of insecticide, pollution. We can see that either in the water, air, maybe in the soil also we have polluted, and these polluted things that go into the our food chain, and from that food chain, so many diseases nowadays we have seen. One of the example that in our area in Gujarat we have seen, there is a one village near Junagadh districts of Gujarat, that more than 90% have in each family there is a one person have a cancer. So government organizing one survey regarding that, and that found that they using a pesticide for the management of brinjal shoot and fruit borer, and from that pesticide, uh, continuously using pesticided this food by these village people. And for this region, last 10 year, when we see last 10-year data, maximum number of cancer patients found in that area. So in that, this is the one of the example. Okay, what is the actually effect of this chemical pesticide on our food chain as well as on our health? So in that scenario, now it is a high time to use either maybe natural farming or maybe organic farming for the management of any of our insect pests. So biological control, we can say that when we are using any predator, parasite, or pathogen for the maintaining harmful insects to lower average, then it is called biocontrol based management system. And this my lecture is divided into this
most of the topic like the predators, parasitoids, entomopathogens, and other non-chemical eco-friendly approaches like the nowadays insect pheromone is the major one. We have also included some activity doing at that time by our under experiential learning program by the 8th semester, as well as one of the honeybee project or apiculture unit is a very good established from last 4 to 5 years, and this is also we have discussed here. So one by one we have seen that, as we all know that predators, when any insects feed on another insect, in simple word we can say that this is the called predators, organism which complete the life cycle by feeding on number of other hosts, number of other harmful insects. So it is a called predators. So these predator either maybe eat immature insects or maybe sometime also adults. So this is the, you see that number of predators that in our area is recorded. One of the important predator is, we all know that Coccinella, ladybug beetle. There are a number of ladybug beetles, more than 15 species of ladybug beetle that in our area is recorded, and from which Coccinella septum punctata, it's a major species. At that time in winter crop, each and every winter crop, either maybe coriander, mustard, we found this ladybug beetle feeding on the sucking pest like the aphid, jessid, thrips, or maybe white fly. And sometimes small larvae like the heliothes and Spodoptera also eaten by this voracious feeder, ladybug feeder. Here you can see that on the photograph. Left side is the adult and right side is the larva, upper side. It's a Coccinella septum punctata. Same way, Cryptolemus montuzeri is another ladybug beetle that found, and it's specially for the, we are using for the management of the mealybug. So it is also a very voracious feeder, larva as well as adult. Other than syrphid fly is there, mantid is there, Chrysophala is the major predator that we are producing in our biocontrol laboratory and giving to the farming community. This Diphyaphidae is also one of the major predator of this in sugarcane. Sugarcane woolly aphid mostly found in we can say our southern Gujarat. So for the management of these, Diphyaphidae is a very good predator. So there is a number of bugs is also there. That bugs. So this is the all the list of predators that very good manage the small insects. Now I'm talking about Chrysophala. Why? Because the Chrysophala is the major predators, and we are our laboratory producing Chrysophala for the. You all know that the one of the invasive pests recently we have recorded in last few years we have recorded in the coconut, spiraling whitefly. So for the management of the spiraling whitefly, Chrysophala in our area is going very good result. So in that, for that reason, we are producing Chrysophala zestrovicillemi in our laboratory, and from that we can say that last 3 months we have produced more than 8 lakh Chrysophala, and we have still more than 20 lakh Chrysophala order is pending, and we will supply in within 2 to 3 months for the management of particularly for the this coconut spiraling whitefly. So is our laboratory now at that time, this is the major predator we are producing and giving to the farming community for the management of the spiraling whitefly in coconut, as well as those doing the natural or organic farming. For that, the management of the pest we are using. This Chrysophala not only very effective against sucking pest, but sometimes small larva is also eaten by this. So our farmer using this nowadays, and demand is increasing from last 6 months for particularly for the management of spiraling whitefly in coconut. So this is the we have producing in this predator
thing. Now the second one is the parasitoid. Parasitoid is the term is using specially for these insects. And insects, when we can say that if any insects complete their life cycle on another insect and either maybe kill insects, then it is a called a parasitoids. Parasitoids, mostly you can see that in photograph. This is the parasitoid aphid is look like this brownish color, while the healthy aphid is yellowish color. So in that we can easily differentiate. This is the healthy aphid and this is the parasitized aphid. It is a maybe Aphaniaceus mali is a parasitoid of this aphid. This is the photograph of that. Now we have seen some of the photographs regarding some of the important parasitoid. I am not going in detail, otherwise much more difficult to complete in 1 hour. So that's why I superficially going through all this. So when we are talking parasitoids, we can divide in easily. We can divide in egg parasitoid, larval parasitoid, pupal parasitoids, these nymphal parasitoids. So egg parasitoids, we can say that when any wasp, here mostly parasitoid are come under the Hymenopterus, wasp category. So any wasp, if lay their eggs on the eggs, then it is called egg parasitoid. If any wasp lay their eggs on the larva, then it is called larval parasitoid. The same way, either maybe pupal, nymphal parasitoids, or sometimes adult parasitoid is also there. So you can see that in photograph. This is the eggs of Heliothes. So eggs of Heliothes, this is the Trichogamma chylonis. The Trichogamma chylonis laying eggs on Heliothes. So what happened when these Trichogamma chylonis lay their eggs on this Heliothes? Heliothes eggs may be destroyed because after the laying the eggs, from that eggs larva is come out and that eat all these eggs, and from that another Trichogamma is come out. So this is the whole cycle, and it's completed around 8 to 10 days. So depend upon the temperature. So this is the egg parasitoid. Trichogamma chylonis is there, Tetratrichus is there. Same way larval parasitoids in our area, Cotacea is the major larval parasitoid. Bracon is there. Bracon habeter is there. Bracon brevicornis is there. Number of Bracon species also we have recorded in our area. There is a nymphal adult parasitoid, Epiricania melonica is there. Pupal parasitoid is Brachymeria is there. So this is the major parasitoid. This is the nymphal Paraencasia is there. So this is all about the division of the parasitoids. Now this is the photograph of our trichocard. We are our laboratory selling trichocard. Yearly, we can say that yearly more than 10,000 trichocard at that time we are giving to farming community for the management of either maybe Heliothes, maybe pink bollworm, in sugarcane, all borers they managed by this trichogamma. We are maintaining here 2 species of trichogamma. Trichogamma chylonis is there, trichogamma achi is there. Trichogamma achi especially we are using for the this cotton pink bollworm purpose. So this is the targeted pest. Most of the shoot borer, fruit borer, leaf folder, all managed by this egg parasitoid Trichogamma chylonis. When general recommendation is that 3 or 4 times application is needed, and around 5 to 15 cards per hectare is needed in each application for the management of any pest. So here we can synchronize with the number of moth catches. When we, for example, in cotton, if we want to manage the cotton pink bollworm, the management of the cotton pink bollworm, if moth catches around 7 to 8 moth catches per traps, then we apply this trichocard in the field. Then we can get a maximized result. So this is the Trichogamma chylonis that we are producing at our laboratory. Now we have discussed the predators, parasitoid, and third most important category that nowadays is the entomopathogen. Entomopathogen, any pathogen that causing disease
in any insects. In simple word, we can say that any pathogen that causing disease in any particular insect, then it is called entomopathogen. Entomopathogen either may be fungi, bacteria, virus, nematode, rickettsia, protozoa, number of pathogen that directly or indirectly causing disease in insects, and it is a that's why it's called entomopathogen. So this is the photograph of, you can see that this is the left side photograph is the nematode. It's a heteroherbiditis nematode, and right side photograph you can see that this is a greenish color. It's a, we can say that it is a Numeria riley fungi that causing a disease in particular insects. So this is the semi-looper insects. So why we need to use an entomopathogen? We all know that earlier we have discussed there are so many chemicals we are using. So for that reason, if we want to replace the chemical with any eco-friendly approach, then this is the most important approach is there. So from all entomopathogenic, the most important is the entomopathogenic fungi, EPF, entomopathogenic fungi. If any fungi causing a disease in any insects, then it is called a entomopathogenic fungi. Nowadays, in our Indian point of view, most important entomopathogenic fungi is the Beauveria bassiana, Metarhizium anisopli, Verticillium lecani, or name is Chen Lecanicillium lecani, then Numeria riley is there. So this is the most important fungi that nowadays is going in our Indian market for the management of many insects. So this is the different fungi, and this is the targeted pest. You can see that Beauveria, almost all the sucking pests as well as larva is infected by this Beauveria bassiana. In our laboratory point of view, we are maintaining here more than 15 different strain of Beauveria bassiana, and we are under process of registration of this strain in the Central Insecticide Board. So this one, then Verticillium lecani, Metarhizium anisopli, this Numeria riley, all these four fungi at that time we are under process of registration, and maybe within a 1 or 2, maybe 1.5 year we have got the registration, and we can commercialize this technology to the many farmers and all these things. Other than this, there is a one another fungi, the Escherichia is also a Fumosoria is the most important nowadays, because we all know that coconut spiraling whitefly is the major problem in coastal belt, either maybe in the Gujarat or maybe in the Kerala or in the southern India. So for the management of Escherichia fumosoria, for management of this spiraling whitefly, Escherichia fumosoria is the most important entomopathogenic fungi that effect. So that's why this Escherichia fumosoriacea's importance is increasing day by day, and it's a very good result against the spiraling whitefly nymphal, against nymph. One another fungi for the mite, either maybe eriophyte mite or other mite. Rhizotella is the Thompson is the most important fungi for the management of many mites. So this is the whole major entomopathogenic fungi that in our India found. Now this is a superficial thing. So what is the actual mode of action of these entomopathogenic fungi? You see there in the this particularly in the chart, mostly portal entry, we can say that from where the entomopathogenic fungi go inside the insect. So actually there is a 4 or 5 place through which the insects may be, from that the fungi may be enter in the insects. The most important place from that is the intersegmental membrane, or we can say that upper side of the insects, there is a one membrane is there between the two segments. So between these two segments, there is a one membrane, and that particular place, the humidity is very high. So from best place to enter this fungi is the this intersegmental membrane of the cuticle. One another like this through spiracle is also there, through the mouth, or we can say through the mouth or alimentary canal or gut is also there.
through the anus, like the Metarhizium. Metarhizium anisopli mostly go through the anus, like the we have collected number of sample in the sugar cane, this Metarhizium anisopli, and when we see the insect on the back side, we see the greenish color growth on the anus side. So it is also so number of portal entries there. Even there is a sponge-like things on the legs of the insects, on the base of the legs of the insect. It's called a Pseudopodia. So through Pseudopodia is also a recorded. These fungi go inside. So what happened when the favorable condition like the humidity is a very good and temperature is a favorable, at that time these conidia germinate into germ tube. Small germ tube is a develop, and these small germ tube develop. There is some swelling appearances there. After this swelling appearance, this swelling appearance is called a apressoria, and through this apressoria, one infection peg or penetration peg go inside the upper layer or epicuticle, and through that, after going during that time, some enzymatic activity like the chitinase and other enzyme dissolve the upper layer of the cuticle, through which the this infection peg go inside that, and from that the hyphae that going mycelium is multiplying inside the this epicuticle after going inside. So from that after crossing this cuticle barrier, the fungi move to the homocoil. Homocoil is the most cavity of the particular insect, and during that time the insect cellular defense system is activated, and if insects is a very good defense system, that then what happens, the these fungi, around there is a fungi, there is a one cyst is developed, and fungi stop to growth. And if fungi pass this defense system of insect, then what happens, continuously mycelium is developed inside the insect fungi and go in the hemolymph of the insect. From that fungi is multiply continuously and feeding all the inner material, and then after the chlamydospore is developed. And what happened that the after last again fungi move to the outer side, and from that outer side they sporulate, and either maybe sporulation during time the color of the insects we can from that we can identify this is the these fungi, this fungi. Mostly for the Bevaria, whitish color growth is seen. We can say in Metarhizium initially whitish color, and then after greenish color growth we have seen. So there are a number of toxin through produced by these fungi. This is some of the example that major toxin produced by this fungi is Bevaria bassiana producing beveriacin, Metarhizium anisopri producing destructin as well, A and B. So number of fungi producing different this toxin, and through which the insects may be killed. So this is the symptoms. Major symptoms we can say that from the eye we can say that there is a either maybe white, green or light green puffy growth we have seen on the outer side of the insect. From that we can easily identify that this is the disease insect by particularly entomopathogenic fungi. There is a melanization is also occur. Insects may be loss of appetite, less active after the infection, they stop feeding. So this is the some of the important. Another is insects may be moving to the upper side where the oxygen level is more. So this is the things that we have seen. These are the major symptoms, the eye symptoms that we have recorded when any entomopathogenic fungi disease to any insects. Now we see the one by one fungi superficially. The first we can say that this white Muscarian fungi. From that name we can easily identify. You can see the insects. Insects have a on intersegmental membrane. This is the intersegmental membrane. There is an intersegmental membrane. There is a whitish growth you have seen. This whitish growth is the Bevaria bassiana growth. So from that we can easily identify this is the Bevaria bassiana infection. When we see host strain, you see that this is the hair,
healthy armyworm, this is the disease armyworm, whitish color. Same way, infected armyworm, infected urinary bone borer. This is all the photograph of the infection of the Beauveria bassiana, of coleoptera. You see that. This is the old photograph. This is the commercial product available at that time in India in market of the Beauveria. Now, second one is a Metarhizium anisopli. Metarhizium anisopli, initially it is called Entomophthora anisopli. It is a green Muscarian fungus. Against name itself indicate it is a green Muscarian fungus. You can see that on the petri dish. Greenish color growth we have seen. Initially whitish color growth, and then after it is a green color growth we have seen. So this is the Metarhizium anisopli. When we see on the insects, it is a look like that. Initially whitish color growth, you can see that. Then after this growth may be greenish color. You see the white growth, greenish color growth. This is the commercial product of the Metarhizium. Same way Numeria riley. Numeria riley, it's a growth, we can see that on the this Heliothis. Pelletage green, pale green color we have seen. And we touch this larva, powdery, or we can say the spore directly stuck on our hand. From that we can easily identify this is the Numeria riley. In our groundnut crop, this is the major we have collected in the from the field, Numeria riley. Either maybe infected Heliothis or maybe Spodoptera. So this you see that this is the larva of the semi-looper. Growth on the petri dishes and test tube. Now another fungi is a Verticillium lecani, or we can say Lecanicillium lecani. This fungi specially we are using for the management of aphid as well as mealybug. It's have a very good result against these both pests. Aphid as well. We have a one strain that give a very good result against this aphid as well as mealybug. So in that point of view, for the management of sucking pests, especially for aphid and mealybug, this is the major entomopathogenic fungi. This is the growth. Here growth is a puffy growth. Puffy growth you can see either maybe on insect. This upper photograph you can see that it is a puffy growth on aphid, and this one growth you see that on petri dishes. This is the commercial product that available in market. Now production technology. How we produce this entomopathogenic at our laboratory. So there are two ways through which we can produce the either maybe liquid fermentation technique or through the solid fermentation technique. So here I have given the procedure of the solid fermentation technique. So there is a liquid fermentation technique. If anyone doing the commercial production of this, the liquid fermentation technique is the most important. For that we want a fermenter to produce this entomopathogenic fungi. Through fermenter we can easily produce this entomopathogenic fungi. In a fermenter there is a control condition is there. We can giving a feeds to in the fermenter for the rapidly multiplication of this entomopathogenic fungi. We can maintaining oxygen level as well as we can maintaining humidity, temperature, all we can manage in fermenter. So in that point of view, for the commercial point of view, liquid fermentation technique for the production of these entomopathogenic fungi is the most important. When this is solid fermentation techniques, if anyone doing a small scale production, like our KVKs in our university, we are producing in small quantity. For that purpose, this solid fermentation technique is a very good result. It's we are producing on either maybe rice, sorghum, barley, all from that we can produce it. So after the soaking this sorghum and through that this is the procedure, you can see that autoclaving this sorghum, and after autoclaving thus we have giving
this entomopathogenic, maybe through the slant or maybe through the petri dish to the this, and we store. And after the this multiplying fungi on the this sorghum, this fungi we have mixed with the talc, or maybe if anyone spraying sprayable formulation, then we are using starch for the production. So from that, it's a very simple procedure through which we can easily produce this entomopathogenic in solid fermentation. So this is our product. Savage Bavaria, Savage Verticillium, and Savage Metarism that university producing, giving to the farming community. We can say that we have started this Savage Bavaria in 2013-14, and from this since 2013-14, today more than 500 tons, more than 500 tons of Bavaria we sold or we have given to farming community on no profit, no loss basis. So we have given to the farming community South Bavaria. Then we have also research purpose, we have also given to the Savage Verticillium and Metarism to the farming community for the management of many insect pests. Now, entomopathogenic virus. You see that entomopathogenic virus, if anyone want to identify in the field, then we can easily identify this is the liquidified larva. From that, we can easily identify that this is entomopathogenic virus infected larva. Initially, it is a whitish color growth. It is a actually it is a virus load is there. So whitish color growth we have seen. So from that we can easily identify. One another is the larva may be hanging on upper side of the leaves or upper side of the stem, and it is a soft spongy like. Then from that we can easily identify this the entomopathogenic virus. So it is a virus that causing disease in any insect, and it is called entomopathogenic virus. Virus, when we are dividing, it is a inclusive and non-inclusive is that. Mostly inclusive virus is the most important. Here inclusive virus is a polyhedral viruses, granulosis viruses, entomopathogenic viruses. From all these, at that time, polyhedral viruses is the most important. And I have never seen such a good result against so many larvae, either maybe Heliothis, Spodoptera, or Spodoptera furgipoda. So in that point of view, for the management of these insects, this virus is a very good result in either maybe in the field or in the laboratory. It's a very good result. From that, it's we can say that it's a very promising biopesticide. So there are a number of merits and demerits for the production of this virus. One most important is that these virus require living entity to produce. So suppose if we want to produce a virus for the Heliothis, then first we have to produce Heliothis as an initial culture, and after that we export this virus to the Heliothis, and then after we have collect the virus from this disease Heliothis. So it is a process is very tedious. That's why so not so many company in India is at that time is available for that. So this is the major drawback of this one. Otherwise, this is a very good biopesticide for management of this either maybe Heliothis, Spodoptera or Spodoptera furgipoda. Here, when we kick a virus is we can say that it is an entity whose genome is the element of nucleic acid, either maybe DNA or RNA in his structure, and reproduce inside any living cell. So we can say that living cell is required to produce any viruses. So it is a use host synthetic synthesized machinery to synthesize special particle called virion. And these particles include a nucleic acid as well as around the coating. So this is the 6 most important groups of viruses causing disease in insect, and most important is the bacterioviridae virus at that time. Then there are Rioviridae is there, Poxviridae is there. These all are viruses there. Even some small RNA-based viruses also at that time we can collect it from the field. So from all that, Bacilliviridae virus is the most important,
and nowadays it's using by so many in India. So what is actually nuclear polyhydrosis virus? Nuclear polyhydrosis virus is a rod-shaped virus. Is around 20 to 50 micrometer in length and 200 to 400 micrometer long. Here, this virus is enclosed in a two proteinous membrane, and which together with the virus particle, these constitute the polyhedral body. So virus plus two proteinous membrane. These particular things it's called a polyhedral, and these polyhedral mostly hexagonal in shape, and each polyhedral contain maybe one virus or up to 100 virus in one polyhedra. So this is the virus, and when we see the in electron microscope virus, it is a 6 to 8 subunit of virus is in particularly one. Mostly virus are rod shape and mostly containing the DNA. Only small amount of virus that contain RNA also. But mostly this is rod shape and mostly DNA is the part of that. So when we see the mode of action of that, when injection through the food, virus mostly go through the food. That's why it is a stomach poison. We can say that when we are spraying any virus on any crops, at that time, if any insects feeding on that, what happens that this virus go through their mouth. So that's why it is a stomach poison. And this through this virus go inside the paint, inside the this gut region, and from that gut region we all know that the insects have alkaline guts. So that why what happened that the when this virus reach or this polyhedra reach the gut, at that time what happened that the virus may after multiplying or maybe ruptured, or this polyhedra rupture, and so many viruses is come out from that rupture, and directly it attached to the either maybe tracheal or epidermal cell or maybe blood cell, and through that they attach the cells of the particular insects, and from that there is one movement is called Brownian movement. Continue round movement virus is developed, and then after they go inside the cell and they directly attach themselves to the chromatin and multiplying again there, and number of polyhedra again develop, and through continuously, and that cycle is going on, and within 48 hours larva may be die. So this is the actually mode of action of virus is that. This you can see that how the larva is actually most symptomatic is the hanging from the laying on the leaf, and it is a soft body. When we touch the larva, infected larva, it's easily fragile, and some whitish color growth, whitish color liquid is come out from the larva. So this is the major symptoms that we have seen on from the larva. This is the mass production technique. This mass production for the whole KVK point of view. At that time, commercial product is not available in India for of these viruses. So for the KVK point of view, we can instruct the farmers that you collect the healthy larva of the Heliothis or maybe Spodoptera from the field, and take a small quantity of virus from any that producing virus. Maybe our university also producing virus. We have given to 250 ml bottle to the farmer, and we have advised that you collect the larva and to expose these virus to this larva, healthy larva. So within a 48 hour, they got a number of diseased larva, and from that diseased larva, they collect the these viruses across the this larva in the any machine, and from that we can easily get this NPV, and that directly spray on the field. That gave a very good result. It's a domestically we can prepare in the lab in the farmer's field. So this is the basically we can farm giving advice to produce at the farmer's level.
So this is the NPV that our university producing in biocontrol laboratory. This is the two Heliothes as well as Spodoptera. At that time, we are also producing Spodoptera frugiperda NPV. Spodoptera frugiperda is the major pest of the maize nowadays in India. So this is the also we are producing. This is the commercial product that available in India. Now entomopathogenic bacteria. Bacteria is the most important and we can easily identify. Mostly you can see that larva. Larva become a blackish color starting from the mouth. You can see that if any insect's mouth become a blackish color, then is definitely bacterial infection is there. So you see that in photograph, there is a healthy larva is there, as a blackish larva is there. So it is the infection of the bacteria. As bacteria point of view, most important bacteria is Bacillus thuringiensis. Bacillus thuringiensis is a rod-shaped bacteria. It's a motile, gram-positive bacteria, spore-forming bacteria, even crystal-forming bacteria, and require aerobic condition for the multiplication. The most first, this Bacillus thuringiensis bacteria isolated by burning from the disease larva of Mediterranean flower moth. So here also a mode of action is a very simple mode of action. BT first is require alkaline gut for the multiplication of the any this part. It is also a stomach poison. So they are through their food going inside the body, and from that when they reach the particularly on the gut region, at that time through the alkaline condition there is a one toxin is produced. It's called L delta endotoxin, and this L endotoxin activate the this activated by the this alkaline condition, and during that time some enzymatic activity is developed, and through that the inner line of the gut is a gut inner line is the we can say that it's liquidified, and sometimes one typical symptoms that develop is the septicemia. The septicemia is done within 48 hours, and larva you can see that from the photograph. Larva mouth as well as anus part is become a blackish color. This is the infection of the bacterial Bacillus thuringiensis infection. So symptom is a very simple, sluggish after 24 hours. There's to stop feeding. Midgut, midgut part is a swelling in appearance. Paralysis occur. That's why mouth become a blackish color. So this is the major symptoms. And after last, larva become a dry to scale like blackish color larva we have seen in the field. So this is the infection of the this BT. So this is the number of Bacillus thuringiensis product as well as varieties that available in the market, commercial product. So this is the list of that. Now entomopathogenic nematode. Entomopathogenic nematode nowadays is the most important. We can say that in our area is also important. In our area in groundnut, white grub is the major problem. For the management of this white grub, this entomopathogenic nematode is the most important nowadays, and we are starting to produce this entomopathogenic nematode on wax moth. So here nematode also require living host. Even we can also there is a two way through which one is a one in vitro condition and in vivo condition that we discuss later. This is the entomopathogenic nematode. It is a cylindrical nematode, unsegmented downworm is there. Entomopathogenic, we all know that if any nematode causing disease in any insect, then it is called entomopathogenic nematode. These are some of the important nematode species. In our area, mostly this Trigononematidae, Heteroarbidites nematode, Myrmididis, worm-like nematode are the most important species that we have this family we have recorded. From that commercial point of view, this Heteroarbidites as well as Trigononematidae is the most important family for the management of any insects. These are some of the successful example of regarding that. So
Mode of action is a very simple mode of action. Mostly this is a port of entry is this nematode through the intersegmental membrane, and infective stage is the second stage larva. In that second stage larva seek the host, and after the seeking the host, they penetrate the insect body through the four way. So there is a through four way there. The first way entry point is the mouth. Through mouth, the nematodes go inside the body of insect. Through anus, one another. Through spongy material found on the legs of the any insect, it's called Pseudopodia, through which they enter. And one is the spiracles. Through spiracle, and even there is a one intersegmental membrane through which this EPN is go inside the this. After going inside, after they reach the homocoil, and from that the sheath is discarded. So the second stage, larva infective stage, is discarded the sheath, and after discarded, the nematode is release of one bacteria. So number of bacteria is released, and these bacteria kill the particular insect within 24 hours. So actually nematode is not killing the insects, but nematode contain the symbiotic bacteria, and that symbiotic bacteria kill the this nematode. So here EPN we have produced in two ways. One is in vivo condition and another is in vitro condition. So here in vivo condition, there is a two host at that time in India is available. One is a Galleria wax moth and another is a Coursera. So my point of view, Galleria is the most important one. Rattle wax moth is the most important. We can easily multiply in the laboratory, and we have get a maximum number of EPN from this Galleria. So in that, for the anyone want to produce this entomopathogen nematode, then Galleria is the host, is best host to produce. There is a number of research paper also recorded on the this in vitro. In vitro, there is a number of foods are available, like the dog biscuit agar, potato maize agar. These all foods we can use for the multiplication of this nematode. There is a one fermentation technique, liquid fermentation technique is also available, and through which we can produce this Stendernemaias as well as Heteroharbiditis nematode. So this is the procedure how we can produce. We have directly exposed 1,000 to 5,000 nematode, around 2 to 3 ml of nematode that containing around 1,000 5,000 nematode. We directly expose to the. There is a one. We can say that the filter paper is there, and on that filter paper we have directly put 2 to 3 ml of water that containing nematode and expose around 10 to 20 or 25 to 50 this wax moth larva. So for what happened, the nematode directly attached to this wax moth larva, and within 48 hours larva become a if it is Stendernemia is there, larva become either maybe blackish color or maybe orange color. And when it's when we have get this type of larva, we cross the larva on any particular medium, and from that we have developed one formulation. And that formulation, from that formulation, we directly we can use either as for the soil application or maybe from the sprayable formulation. So this is the different formulation that available. Vegetable powder formulation is there. Then WDG formulation is there. Sodium alliginates formulation, gel-based formulation at that time also is there. Vermiculate formulation is there. Sponge-based formulation is also available. So number of formulation at that time available in market. This is the commercial product of EPN. Now this is the 3 point of the that we have discussed is the predator, parasite, and entomopathogen. And after that, there are number of non-chemicals methods also available. And nowadays, one most important, and it is the, I think, my point of view, it is the future in India, semiochemicals based management system. Semiochemicals, we all know that we have a
we have our mouth through which we can easily communicate between each other. But insect don't have this type of things. And using some chemicals for the communication purpose. And these chemicals includes these semiochemicals. Okay, so this is the simple word that for the communication purpose, insects using some chemicals. And this is called semiochemicals. Semiochemicals, when superficially we have divided, it is maybe naturally secreted or not naturally secreted. Those chemicals that naturally secreted from any insects, then it is called these naturally secreted. And these naturally secreted again divided into pheromone. Pheromone may be intraspecific or interspecific pheromone. Intraspecific pheromone means if communication is done between same species, okay, then it is called intraspecific and communication is between different species, then it is interspecific communication. Interspecific communication, there are a number of other pheromones, pheromones are there, pheromones are there available. While at that time in market, pheromone, insect pheromone, intraspecific pheromone based system is the most popular. And this intraspecific pheromone based system, most important one is the releaser pheromone. Releaser pheromone mostly in India we are using for the either maybe monitoring purpose, mass trapping purpose, or maybe mating disturbance purpose. So this insects pheromone we first identified by the Peter Carlson and Martin Luther in 1959, and then after continuously in world this pheromone based management system is activated. Here first pheromone is identified on the Bombyx mori, this by these two scientists, and the pheromone or chemical is discovered name is a bombicol. So here pheromone we can divide it that the sex pheromone, aggregation pheromone, alarm pheromone is there, then trail pheromone is there. So there are a number of pheromones are there, and these all pheromones are intraspecific for the communication purpose. So role of pheromone in IPM. So I am concentrated on particularly on the product that we are producing in our laboratory. That's why I am not going in depth that way. So semiochemical based system, the insect pheromone we are using for the monitoring purpose, mass trapping purpose, mating disturbance purpose, and one another technology that nowadays popular is attract and kill technology. So through these four technology, we are producing this insect pheromone. So monitoring means if we want to know that the any insect is present in particularly any crop is, for example in cotton pink bollworm is there or not. If just we want to know, then we put these pheromone traps in the field, and we if the moth catches we have got, then we can say that it is a monitoring purpose. Just we want to know that either this insect is available or not. For that purpose, monitoring. Mass trapping is the another most important terms. Suppose we have get one example of the cotton pink bollworm. Suppose we want to manage the cotton pink bollworm in cotton, then we put up 40 to 50 traps per hectare. 40 to 50 traps per hectare. Then what happens that all the male moths are catches in this pheromone, and from that we can easily manage the insects without spraying any insecticide. So this is the mass trapping. One another concept nowadays important is a mating disturbance that we discuss later. Mating disturbance technology. It is also very important, and we have done two patterns on the mating disturbance on that. One other technology, attack and kill. Attack and kill technology is the if we use any chemical, any pheromone based chemical to attract insects. So they attract and after killing. And most important example is this fruit fly trap. So fruit fly trap, we all know that the containing chemical is maybe methylogen or toluene or any other chemical that we are using. So this chemical we are using for the attraction purpose, and killing purpose we are using so many eco-friendly chemical
Last few years we are using DDVP, but now DDVP is going to ban. That's why we are using either maybe chloropyrifos or maybe other so many fipronil or spinosad chemical that kill for the killing purpose. So this is the attract and kill based technologies. So this is the monitoring purpose. Number of different type of traps are available. Maybe delta trap is there. You can see that number of different funnel type of trap is also available in the market for the monitoring purpose. This is the our university traps. You see that there is a reddish color lures are there. So this lure contain the female chemical. So it's a host specific. The meaning of that, if we want to manage the pink bollworm in cotton, then we want to add a chemical of pink bollworm, female chemical of the pink bollworm in this lure. So it's the host specifics there. So this you can lower side photograph, you can see that number of moth catches of pink bollworm we have seen. So this is a mass trapping purpose. This is the lure that we are developing and giving to farming community. Pink bollworm is there, then Prodenia lure, Minsky, Spodoptera lure is there, brinjal shoot and fruit boller is there, new fall armyworm lure is also available. So number of lure, even Heliothis lure that it is not mentioned in here. It is also a Heliothis lure also we are producing here. So in a pheromone based one another yearly we have more than 40,000 traps we have giving to the this fruit fly trap to the for the management of the particularly for the fruit fly in many crops like the for the management of the fruit fly in fruit crops like the mango, chiku, guava we have given to the farming community to this fruit fly trap to the farming community. And for same time, we have also giving some for the vegetables for creepers vegetables purpose. We are also giving this fruit fly traps. Mostly recommendation is 25 to 30 traps per hectare, and lure may be changed after the 40 days. This is our actual recommendation for the management of the fruit fly. So this is the male inhalation technique there. Now, mating disturbance. So this is the new technology. The technology is a slightly different from other insect-based management system. It's doing a mating disturbance. Name itself indicate. How it's work, I am explaining you in simple word. Suppose in field, there is a male and female are there. So what happened that female release a one sex pheromone chemicals, and from that male is attracted towards the that pheromone for the mating purpose or courtship purpose. So this is the simple in field. This is the going in the field. Now mating disturbance. What happened then? Suppose we put a female dummy chemical in the field. Just you can see that cross of them. This is the dummy female chemical. So what happened that female again release original female again release the chemical, but same time this dummy female also release the chemical. So what happened that the this male is not easily find the original female. That's why mating is disturbed, and from that we can manage the pest. So this is the technology behind that. So we have patented this technology, and name we have given is a MDP, mating disturbance pest technology. For the we have at that time we have developed a two for the management of two insects. One is a pink bollworm and another is a brinjal shoot and fruit borer. So how it's work? So we have put a one dots like you can see that photograph. One put a one dots just like a gram chana. कहते हैं ना the gram size dot we have put around 1,000 dots is required per hectare, and dose is of 400 gram of pest. It's contain more than 1 to 2% of sex pheromone. So this is the initially, for example, if we want to manage the pink bollworm in cotton, then we put after the 40 day of sowing, we put a first dot 1,000 dots per hectare. So they're starting this management then after,
and after again 40 days, we again put this dot. So continuously we putting 40-day interval dots, and we manage the 100% this pink bollworm in cotton. So this is the new technology nowadays it's available. So this is the our photograph of our university product. One left side is a pink bollworm MDP, and right side is the brinjal shoot and fruit borer are there. Well, now another project that we have in near future we have sanctioned is the botanical based management system. Or we all know that natural farming is nowadays going to popular. So we have put one botanical based project that, and it may be sanctioned in near future. So in that project we have identified so many plants as well as so many weeds and all that have a insecticidal property, and from that insecticidal property we manage the insects. So initially we identify the content of the particular plant, and then after we develop a formulation from that plants, and we giving to the farming community, and we also commercialize the technology. So this is the number of major content of these botanical plants. So what is the effect of this botanical plants? Mostly these effects either maybe oviposition, return, antefident activity. Sometimes what happens that it directly effect on fecundity, egg may be sterilized. Sometimes larva may be not working well. So this is the so many insecticidal properties that botanicals have. So this is the this is all about the that we are doing. And last 2016 we have also started the experiential learning program from the, our one of the projects, and through this experiential learning program we giving a guide to our undergraduate students, especially 8th semester students, regarding this production of these various biopesticides. And you can see that from the data from 2016 to 2020, total 42 lakh rupees generated by the students, and around 242 students we have taught these all production, giving all this production to the technology to the these students. And so many students start their experience through that experience program their own business. So when we see the profit sharing basis, it is the average around 6,000 rupees we have given to the this old student. This is some of the photograph of that. This is our last vice chancellor is there, Pathak sir. So when the season is going on, you can see that this is the inner view of the our biocontrol laboratory. This is the outer view. You can see the row of farmers for the purchase of various bioagents. So this is the at that time this is the what is the actually impact of this biopesticide on farmers, that you can see that. One another apiculture unit also we are maintaining here, very good, and yearly more than 2,000 kg of honey we are producing. And we have also through our experience learning program we have also teach the student regarding this apiculture unit. It's a very good as well established unit that we have, and we have maintaining more than 150 boxes of apiculture in our biocontrol laboratory. This is the sample of that program. Okay, so this is the all about our biocontrol research laboratory as well as organic farming related. Okay, thank you very much, all of you, as well as thank you very much for the KVK Badnapur head as well as supporting staff to giving me opportunity to discuss with these all the KVK as well as student scientists and student as well as scientists for listening me in this whole 1.5 year. Okay, thank you very much, all of you. Thank you so much. थँक्यू व्हेरी मच सर. कांबळे मॅडमला मी अशी विनंती करतो की त्यांनी पुढच्या कार्यक्रमाची सूत्रे सांभाळावी.
Okay, thank you so much, sir. If any question or any query regarding this topic, you can ask your question by unmuting yourself. Otherwise, you put your question in the chat box. If you have any query, you put your question in the chat box. Otherwise, raise your hand. तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही चॅटबॉक्सच्या पर्यायाचा वापर करू शकता किंवा रेज हँड पर्यायाचा वापर करू शकता आणि प्रश्न विचारू शकतात. On behalf of my KVK, that is Krishi Vigyan Kendra Badnapur, Jalna II, I give heartfelt vote of thanks to our distinguished today's expert, Dr. D.M. Jetha sir, Associate Research Scientist, Biocontrol Research Laboratory, Department of Entomology, College of Agriculture, Junagadh Agriculture University from Gujarat. Sir, we are really express deep gratitude towards Dr. Dhange sir also and Dr. Vadaskar, Pankaj Vadaskar sir, who help us for arranging this very good session and very informative session for our webinar or a training. And again, I would like to say thanks to Dr. Jetha sir, who spared time for his busy schedule to grace this event and also guide us. The PPTs are very informative. So once again, thank you. Thank you so much, sir. Okay, thank you very much, all of you. Thank you very much once again. थोड्याच वेळामध्ये आपले दुसरे जे वक्ते आहेत ते आपल्यासोबत जोडले जाणार आहेत. श्रीयुत मंगेश भास्कर सर. चौरे सर जॉईन झालेले आहेत, त्यांना कृपया को होस्ट करा. And start our remaining session. नमस्कार सर. Unmute myself. नमस्कार. नमस्कार. सेंद्रिय शेती उत्पादनातील आधुनिक तंत्रज्ञान प्रशिक्षण कार्यक्रमाचा आजचा 7वा दिवस. आता आपण सेंद्रिय शेती आधुनिक तंत्रज्ञान प्रशिक्षणाचा आजचा 7वा दिवस. आता आपण ऐकलं डॉक्टर DM जेथा सरांचं बायोकंट्रोल या विषयावरचं मार्गदर्शन आणि थोड्याच वेळात आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत श्रीयुत मंगेश मुकर सर, सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी दिंडोरी नाशिक येथून. सरांनी मागच्या वेळी देखील 10 दिवसीय ऑनलाईन सत्रामध्ये आपल्या शेतकरी बांधवांना मार्गदर्शन केलं होतं आणि आजही त्यांनी आपल्या विनंतीला मान देऊन आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सरांचं जे सेंद्रिय शेतीमधील काम आहे ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. ऑनलाईन तसंच ऑफलाईन या दोन्ही माध्यमामधून सर शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती बद्दल मार्गदर्शन करत असतात. तर अधिकचा वेळ न घालवता मी श्रीयुत मंगेश भास्कर सर, सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी दिंडोरी नाशिक यांना अशी विनंती की सर आपण आपलं मार्गदर्शन सुरू करावं. मॅडम, माझ्याकडे जे प्रेझेंटेशन आहे ते मी तुम्हाला शेअर केलंय, तर मग ते थोडं प्रायमरी चर्चा होते तोपर्यंत तुम्ही जर प्रेझेंटेशनला सुरुवात केली असती, तिकडून दाखवलं असतं तर बरं झालं असतं. ओके सर. व्हॉट्सअपला टाकले मी, बघा व्हॉट्सअप. ओके. नमस्कार मित्रांनो. सेंद्रिय शेतीच्या ह्या कार्यक्रमामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. हा कार्यक्रम भारतीय स्वातंत्र्याचे
अमृत महोत्सवी वर्ष तसेच वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या सुवर्ण जयंतीचे औचित्य राखून कृषी विज्ञान केंद्र बदनापूर यांच्या मार्फत होत आहे आणि त्यामध्ये उपस्थित असलेल्या सर्व शेतकऱ्यांचे, शास्त्रज्ञांचे आणि अधिकाऱ्यांचे मी सरचे स्वागत करतो. एनलार्ज करा ना पीपीटी मोठ्या प्रमाणात. सर आपली पीडीएफ पॅटर्न मध्ये असल्या कारणामुळे मोबाईल मधून ही अशाच पद्धतीने दिसतीये. स्क्रीन इज विजिबल. हा ठीक आहे. मला ते पुढे नेता येईल का तुम्हाला ते करावं लागेल? हा मी करते सर. हा नेक्स्ट. प्रथमतः मी सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो. सेंद्रिय शेती ही जी काही आहे याची म्हणजे पार्श्वभूमी ही भरपूर वक्त्यांनी सांगितलेली असेल की पहिली जी काही शेती करत होतो ती आपण बहुतांशी 100% साधारण 2000 किंवा 1970च्या अलीकडची जी शेती होती जिथं केमिकल फर्टिलायझर हे नव्हते आणि औषधं पण नव्हती. तुम्ही काय करा, बाकीची सगळी तयारी करा. मी जर प्रेझेंटेशन मध्ये ते लागते तेवढी सगळे डॉक्युमेंट जनरेट करा फटाफट. तर मग 1970च्या दशकाच्या अगोदर जी काही शेती होती ती प्रामुख्याने सेंद्रिय होती. ज्या काही निविष्ट आपण वापरत होतो स्ट्रेट म्हणजे हायब्रिड बियाणं नव्हतं, केमिकल फर्टिलायझर नव्हती आणि कीटकनाशक ही सिंथेटिक पॅराथ्रॉइड्स वगैरे जी काही आज विषारी कीटकनाशक भरपूर मोठ्या प्रमाणात बाजारात उपलब्ध आहेत ही नव्हती. आणि त्याच्यामुळे ज्या निविष्ठा होत्या त्या बहुतांशी सेंद्रिय होत्या आणि सेंद्रिय शेती पूर्ण भारतभर केली जात होती. आणि त्या हरित क्रांतीनंतर जी परिस्थिती आपल्याकडे आली की उत्पादन वाढीसाठी आपण हायब्रिड वाण स्वीकारले. त्यानंतर त्याची वाढ, त्याची जी काही उत्पादनाची जी काही वाढ आहे ती कॉम्पन्सेट करण्यासाठी, न्यूट्रिशन देण्यासाठी आपण केमिकल फर्टिलायझर कडे वळालो. केमिकल फर्टिलायझर दिल्यामुळं जोरात वाढ झाल्यामुळं जी काही किडी जोरात धावून आल्या त्यांचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला पर्याय पाहिजे होते, म्हणून केमिकल हे रासायनिक कीटकनाशक वापरात आली. आणि 70, 80, 90 म्हणजे 1990, 95, 2000 पर्यंत जी काही लोक शेती करत होती त्यामध्ये सेंद्रिय निविष्ठांचा वापर हा मोठ्या प्रमाणात होता आणि क्षेत्र हे मर्यादित होतं. त्यामुळं त्या गावामध्ये जे काही शेणखताचा उपलब्धता होती. त्यानंतर परिस्थिती बदलत गेली, क्षेत्र वाढत गेलं. जी काही बैलावरची शेती ही ट्रॅक्टरवर आली. ट्रॅक्टर तर काय आपल्याला शेण देत नाही, त्याच्यामुळं सेंद्रिय कर्ब हा जो विषय होता हा कमी होत चालला आणि त्यातून कमी झालेल्या सेंद्रिय कर्बामुळं त्या झाडामध्ये जी काही प्रतिकार शक्ती तयार व्हायला पाहिजे ती होत नव्हती. त्यामुळं त्वरित कीड आणि रोग येत होते आणि त्यासाठी 2095 नंतरच्या दशकामध्ये किंवा 2000च्या पुढच्या आणि 20-25 वर्षामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात याचा वापर सुरू झाला, कीटकनाशकांचा वापर सुरू झाला. आणि आजची परिस्थिती भयावह आहे की आपण 100% रासायनिक कडे वळालेलो आहोत. ज्या काही निविष्ठा आपल्या एनआरसी मध्ये ICR ने सांगितल्या किंवा केव्हीके मध्ये सांगितल्या गेल्यात किंवा जुन्या पारंपरिक पद्धतीने आपण वापरत होतो त्या सर्व गोष्टी आपण सोडल्या. त्याच्यामुळं आज ऍव्हरेज सेंद्रिय कर्ब महाराष्ट्राचा जर विचार केला तर 0.2 ते 0.3 आहे. त्यानंतर त्याच्यामुळं तयार झालेले वेगवेगळे जे प्रश्न आहेत, उत्पादकता कमी, रासायनिक खतांची गरज जास्त मोठ्या प्रमाणात किडी रोग येत आहेत, त्याच्यासाठी जास्त मोठ्या प्रमाणात नवीन मॉलिक्यूल किंवा ज्या सेकंडरी मायनॉर पेस्ट आहेत त्या मेजर होत आहेत आणि मग त्यांचा कंट्रोल करण्यासाठी परत नवीन केमिकल्स. आणि ह्या दुष्टचक्रामध्ये पूर्णपणे शेती ही फसलेली आहे. यातला जोडून एक सामाजिक विषय जो पुढे आलेला आहे की शेती करण्यासाठी प्रचंड मोठी बेरोजगारांची फौज आज उभी आहे. की आज जर आपण पाहिलं तर गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये आपल्याला फार मोठं म्हणजे नोकऱ्या मिळत नाहीत. मग जो काही
100% आज आपण प्रत्येकाला शिक्षण देतोय, ग्रॅज्युएट पर्यंत माणूस शिकतोय आणि तो एकदा तो ग्रॅज्युएट झाला किंवा सुउच्च शिक्षित झाला की मग त्याला उपजीविकेचं साधनच नाही, तो शिकलेला आहे, तो काहीतरी करू शकतो. मग तो काय म्हणतो की आपण इतर पुढे 2-3 हजारात नोकरी करण्यापेक्षा घरची शेती करू. आणि मग फार मोठ्या संख्येने तरुण हे शेतीवर आले. जी काही बाकी टेक्नॉलॉजी ज्या आपल्याकडे फार मोठ्या प्रमाणात विकसित झाल्या त्याच्यामध्ये प्लास्टिकचे PVC पाईप त्याने 4-4, 10-10 किलोमीटर पाणी इकडून तिकडे नेलं. पाण्याचा प्रचंड उपसा झाला. त्यानंतर ट्रॅक्टर असेल, स्प्रिंग टेक्नॉलॉजी, ड्रीप, स्प्रिंकलर याच्यामुळे लागवडीचं खालचं क्षेत्र बागायताचं हे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत गेलं. गेल्या 10 वर्षामध्ये त्याच्यामध्ये जिथं जो एक शेतकरी 2 एकर किंवा 5 एकर क्षेत्र करत होता ते तो 10 एकरवर गेला बागायत करण्याच्या क्षेत्र संदर्भात. पाण्याचं ह्या पद्धतीने इफेक्टिव्ह युटिलायझेशन त्याला करता आलं, वाहतूक करता आली. आणि त्याच्यामुळे काय झालं की बाजारपेठेमध्ये अतिरिक्त माल यायला लागला आणि नको तितका माल आल्यामुळं बाजार मिळण्याचे झाले. त्यामुळे उत्पादन खर्च आणि विक्री याच्यामधला गॅप कमी झाला. उत्पादन खर्च एवढीच विक्री व्हायला लागली आणि शेती तोट्याची व्हायला लागली. त्यामुळे पुन्हा एकदा उत्पादन खर्च कमी करण्याच्या अँगलने सुद्धा आपल्याला सेंद्रिय शेतीची नव्याने गरज निर्माण झालेली आहे. कारण आज आपण पाहतो की मागच्या 2 वर्षात कोरोनामुळे जे काही प्रॉब्लेम तयार झाले त्यामुळं शेतीच्या विक्री व्यवस्थेवर त्याचा मोठ्या प्रमाणात ताण पडला आणि भाज्या असतील, फळं असतील किंवा इतर तृणधान्य असतील यांची व्यवस्थित विक्री न झाल्यामुळं शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण सेंद्रिय शेती ही म्हणजे जर आपण व्यवस्थित केली, सेंद्रिय शेतीमध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्यांचा वापर अगदी विषमुक्त शेतीमध्ये जरी केला तरी ह्या प्रश्नांना आपण चांगली उत्तरं देऊ शकतो, असं गेल्या 10 वर्षाच्या आमच्या संशोधनातून आमच्या लक्षात आलेलं आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही एक 10 ड्रम थेरी नावाचा विषय हा चालू केला. याच्यामध्ये 5 ड्रम हे जमिनीसाठी आणि 5 ड्रम हे फवारणीसाठी. तर 5 ड्रम हे फवारणीसाठी आहेत आणि त्याचे 3 जे काही ऍक्टिव्हिटी आहेत, ह्या 3 ऍक्टिव्हिटी म्हणजे 3 जे प्रमुख फायदे आहेत ते असे आहेत की पहिला फायदा की ही जी पद्धत आहे ही करायला एकदम सोपी आहे, कोणती एनर्जी लागत नाही, खर्च एकदम कमी आहे, स्वतःच्या शेतावरती आपल्याला ते करता येतं. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या गोष्टी ज्या तुमच्या शेतावरच्या उपलब्ध जे काही निविष्ट आहेत, जे ते समजा झाडं असतील, पाले असतील किंवा तुमच्या शेतातून उगवणाऱ्या ज्या गोष्टी आहेत यांचा वापर करून आपण ह्या सगळ्या निविष्ठा तयार करतो. त्यामुळं त्या करायला सोप्या आहेत, कमी खर्चाच्या आहेत. त्याच्यामुळं उत्पादन खर्च हा जवळजवळ आपल्याला खत आणि औषधाचा 50% पर्यंत कमी होतो आणि उत्पादनाची प्रत वाढते. म्हणजे उत्पादनाची प्रत वाढल्यामुळं आपल्याला विक्रीच्या वेळेला सुद्धा प्राधान्याने आपली विक्री होते आणि ती विक्री चांगली झाल्यामुळं तिथेही आपल्याला द्राक्षासारख्या पिकामध्ये 50-60 हजार रुपयाची वाढ होते. ह्या गोष्टी आम्ही कोकण कृषी विद्यापीठ दापोली इथं गेल्या 3 वर्षापूर्वीच हे इन्स्टॉलेशन आम्ही केलं आणि त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने काम चाललंय. त्यानंतर सह्याद्री फार्म प्रोड्युसर कंपनीकडे जवळजवळ 5 वर्षापासून या सगळ्या अर्कांचा वापर करून द्राक्ष उत्पादन केलं जात आहे. कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव, नोनिव सीड पुणे, शाश्वत फार्म प्रोड्युसर कंपनी शिरोली आणि आत्मा मालिक संस्था शहापूर याच्यामध्ये अजून एक मोठं नाव आपण देऊ शकतो की येरवडा जे काही जेल आहे, या येरवडाच्या जेलमध्ये पुण्याच्या कैद्यांना सुधारण्यासाठी सुद्धा या 10 ड्रम थेरीचं एक मोठं युनिट हे आपण टाकलेलं आहे आणि ते सुद्धा आपण तिथं त्याच्या पद्धतीने प्रशिक्षण चालू आहे. नेक्स्ट, साधारणपणे शेतकऱ्यांच्या लेवलला इथं आपल्याकडे 100, सोलापूरला, नाशिकमध्ये 250 पेक्षा जास्त, पुणे नगरमध्ये 150 पेक्षा जास्त, सांगलीमध्ये आता तो आकडा हा अगदी 150-200 पर्यंत गेला असेल आणि इतर स्टेटमध्ये 50 पेक्षा जास्त, असे 500 पेक्षा जास्त शेतकऱ्यांचं प्रत्यक्ष द्राक्षामध्ये हा वापर आहे. या पद्धतीने आपण पाहताय की हे प्रत्येक शेतकरी त्याच्या गरजेनुसार हे ड्रम फिट करतो आणि याच्यामध्ये मी दाखवतो इथं ही एक मोटार असते
एरिएशन करण्यासाठी हे ड्रम असतात, त्याला सिंगल एअर वॉल वरच्या बाजूने लावलेले असतात आणि खाली हे जे काही वॉल असतात तिथून आपण द्रावण काढतो. अशा पद्धतीने ही रचना केलेली असते. करायला एकदम सोपी. सो आपल्याकडे जे काही मटेरियल आहे याचा वापर करून आपण ते करू शकतो. आणि अशी ही काय 10 ड्रम थेरी म्हणजे 10 ड्रम पद्धत, 10 ड्रम थेरी ही याच्याबद्दल मी आज आपल्याला पूर्ण माहिती देणार आहे. नेक्स्ट. याच्यामुळं प्रामुख्याने 3 उद्देश आपले साध्य होतात. पहिली गोष्ट, उत्पादन खर्चामध्ये 50-60% बचत. दुसरी, जो उत्पादन तुम्ही करणार आहात हे सेफ आहे, म्हणजे एक्सपोर्टला आपण चांगल्या पद्धतीचं अन्न द्यायचं आणि आपले जे बांधव आहेत यांना मात्र आपण विषमुक्त अन्न देऊन त्यांना कॅन्सर कसा होईल असं प्रामुख्याने पाहायचं. हे म्हणजे एखाद्या माणसाचा जीव घेण्याच्या खुनाचा प्रयत्न इतका गंभीर गुन्हा आहे. त्याच्यामुळं सेफ फूड देणं, सुरक्षित अन्न देणं हे उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्याचं कर्तव्य आहे. परंतु या देशामध्ये शेतकऱ्यांची वोट बँक असल्यामुळं त्यांच्या विरुद्ध कोणी आवाज उठवत नाही आणि त्याच्यामुळं शेतकरी सहित सगळे ग्राहक हे मरणाच्या खाईत पडलेले आहेत मित्रांनो. त्यामुळे ह्या पद्धतीचा जर आपण वापर केला तर आपण सेफ फूड देऊ शकतो. आणि तिसरा सगळ्यात मोठा फायदा मी मगाशी सांगितला की जी उत्पादनाची जी प्रत वाढते त्याच्यामुळे तुम्हाला जास्त रिटर्न मिळतो आणि हा रिटर्न आपल्याला एकरी द्राक्षासारख्या पिकात 50,000 ते 60,000 रुपये नक्की मिळतो. त्यामुळे असं 1,00,000 रुपये निश्चितपणे आपल्याला खर्च कमी करण्यात 50,000 आणि जास्तीचे जे काही आपल्याला रिटर्न मिळाले याच्यातले 50,000 असा नक्की आपल्याला फायदा होतो आणि आपला एक्सपोर्टचा निर्यातक्षम माल सेफ फूड तयार करतो. हे जर करायचं असेल तर प्रामुख्याने आपल्याला आपल्या जमिनीचा प्रामुख्याने विचार करावा लागेल आणि 3 घटक इथं आपण विचारात घेतले पाहिजे की ऑर्गॅनिक कार्बन, नंतर मायक्रोब्स आणि मिनरल्स. आता ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे सेंद्रिय कर्ब, सूक्ष्मजीव आणि खनिज यांचा संतुलित पुरवठा जर जमीन करत असेल तर त्या जमिनीला हेल्दी सॉइल आपण म्हणतो. ती समृद्ध जमीन आहे, सुपीक आहे आणि ती सुपीक जमीन तयार करण्यासाठी या 3 गोष्टींचा वापर हा 10 ड्रम थेरी मधून कसा करायचा हे पुढच्या भागात आपण समजून घेऊ. एक समजून घेतलं पाहिजे की बॅलन्स न्यूट्रिशन आणि मायक्रोचा वापर या 2 घटकामध्ये आपल्याला प्लांट हेल्थ सामावलेली आहे. हे इथं मी क्लिअरली जे काही अभ्यासक इथं जॉईन झालेले मित्र आहेत माझे त्यांना मी म्हणजे नम्रपणे सांगू इच्छितो की हे जे काही चित्र तुम्ही पाहताय द प्लांट हेल्थ पिरामिड ही म्हणजे आपल्याला ह्या पूर्ण प्रकल्पाचा एक आत्मा आहे. याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये झाड कम्प्लीट फोटोसिंथेसिस करतं आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रोटीन सिंथेसिस करतं आणि याच्यासाठी आपल्याला बॅलन्स न्यूट्रिशनची गरज असते. न्यूट्रिशन म्हणजे काय? NPK, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, मेजर आणि मायनॉर न्यूट्रिएंट. आणि दुसरा जो टप्पा आहे याच्यामध्ये इन्क्रीज लिपिड सिंथेसिस आणि इन्क्रीज प्लांट सेकंडरी मेटाबॉलाइट सिंथेसिस, या 2 गोष्टी जर आपल्याला अचीव करायच्या असतील तर त्याच्यासाठी झाडाला जमिनीमध्ये आणि जमिनीच्या वरती जो काही त्याचा फायटोस्फिअर आहे तिथं चांगल्या पद्धतीची मायक्रोबची गरज आहे. आणि त्याच्यामुळं त्याला जेव्हा तो 4थ्या स्टेजला झाड येतं तेव्हा ते कुठल्या पद्धतीचा स्ट्रेस सहन करू शकतं, त्याच्यावर कुठलेही रोग किडीचा अटॅक होऊ शकत नाही. जे झाड जंगलामध्ये उभं असतं, बांधावर उभं असतं, ते स्वतःचा प्रतिकार किंवा स्वतः संरक्षण जसं करत असतं त्या पद्धतीचं झाड तुम्ही शेतामध्ये तयार करू शकता. आणि ते करण्यासाठीची ही उपाययोजना इथं कशी असावी हे दिलेलं आहे. या गोष्टीचा एक साधारण अर्थ आपण एवढाच काढू शकतो की आपल्याला झाडाला बॅलन्स न्यूट्रिशन पाहिजे आणि वरती झाडाला चांगल्या पद्धतीनं एक जमिनीमध्ये आणि जमिनीच्या वरती सूक्ष्म जीवांचा पुरवठा केला पाहिजे. आणि हे अचीव करण्यासाठी आपण 10 ड्रम थेरीचा वापर करतो. इथं आपण पहिल्या टप्प्यामध्ये पॅसिव्ह इम्युनिटी कशी तयार झाली याच्यामध्ये प्रामुख्याने समजून घ्या की नायट्रोजन, फॉस्फरस, मॅग्नेशियम, फेरस आणि मॅंगनीज ह्या मायक्रो म्हणजे न्यूट्रिएंटची गरज आहे. नेक्स्ट. आणि पुढे घ्या. नेक्स्ट. त्यानंतर ह्या सगळ्या क्रिया ज्या होत आहेत ह्या पानामध्ये होत आहेत आणि पानामध्ये जे काही फोटोसिंथेसिस होतं, सूर्यप्रकाश, कार्बन डायऑक्साईड आणि पाणी याच्या सानिध्यामध्ये क्लोरोप्लास्ट मध्ये जी क्रिया होते याच्यातून एक एनर्जी तयार होते, म्हणजे ती ग्लुकोजच्या स्वरूपात असते आणि ती शुगर जे सगळ्यांचं फ्युएल आहे आणि जे काय ऑक्सिजन जो सगळं संपूर्ण जीवसृष्टीसाठी आवश्यक असलेला वायू हा पानातून विसर्जित होतो आणि तो ऑक्सिजन हा आपल्याला
वनस्पती दिवसा ऑक्सिजन टाकतात आणि रात्री कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकतात हे आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून कार्बन डायऑक्साईड ऑक्सिजन हा मुबलक प्रमाणात बाहेर पडतो आणि ग्लुकोज जे बाहेर पडतं त्यातलं 50% ग्लुकोज हे जमिनीच्या वरचा जो भाग आहे त्याच्यासाठी वापरलं जातं आणि 50% जमिनीत वापरलं जातं. जमिनीत जे काही ग्लुकोज येतं ते मुळांमध्ये येतं आणि त्यातलं 50% हे मुळ काय करतात की मुळाच्या भोवती असलेले सूक्ष्मजीव आहेत त्यांच्यासाठी लीच आउट करतात. म्हणून जेव्हा त्यांना ते खायला मिळतं त्यावेळेला बॅक्टेरिया आणि फंगस काय करतात, झाडांना आवश्यक असणारी मूलद्रव्य जमिनीमध्ये शोधून ती त्याला पुरवली जातात आणि त्यानंतर त्याची गरज भागवली जाते. अशा प्रकारची एक जीवसाखळी, एक अभिक्रिया ही अविरत चालू आहे की ज्याच्यामध्ये अन्न तयार होतंय. वरच्या भागांचं जी काही गरज आहे ग्लुकोज जे काय ते पानं, फुलं, त्याच्यानंतर फांद्या, खोडं याच्यासाठी 50% दिलं जातं आणि 50% जमिनीकडे जातं. त्यातील परत 50% हे सूक्ष्म जीवांसाठी जमिनीत सोडलं जातं. ह्या गोष्टी जेव्हा आपण प्रामुख्याने समजून घेऊ त्यावेळेला फोटोसिंथेसिस जर चांगल्यातलं चांगलं आपण करू शकलो तर चांगल्यातली चांगली शेती आपण करू शकू. पर एकर क्षेत्रामध्ये चांगल्यातली चांगली साखर जर फोटोसिंथेसिसद्वारे जो शेतकरी निर्माण करू शकतो तो उत्कृष्ट शेतकरी असतो. कारण अल्टिमेटली त्या शेतकऱ्याचं उत्पादन हे त्या शेतामध्ये होणाऱ्या वनस्पतीच्या फोटोसिंथेसिसच्या अभिक्रियेवर अवलंबून आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि ते चांगलं होण्यासाठी आपल्याला हे संपूर्ण सगळं शास्त्र समजून घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये आपण एक प्रामुख्याने ह्या स्लाइडमध्ये एवढंच पाहायचं मित्रांनो की कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन या क्रियेतून 95% आपल्याला अन्न निर्मिती होते आणि इतर पासून 5% होते. म्हणून 5% NPK आणि सूक्ष्म अन्नद्रव्य जर आपण बॅलन्स स्वरूपामध्ये देऊ शकलो तर 95% अन्न निर्मिती फोटोसिंथेसिसद्वारे कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन हे करून देतील. म्हणून बॅलन्स न्यूट्रिशन हे अतिशय महत्वाचं आहे. इथं आपण 16 मूलद्रव्य म्हणतोय, याच्यामध्ये निकेलची वाढ झालेली आहे. आता इसेन्शियल प्लांट न्यूट्रिएंट्स 17 आहेत. नेक्स्ट, लिबेग लॉ ऑफ मिनिमम असं सांगतो की कुठलाही एक मूलद्रव्य जर कमी असेल तर दुसरे मूलद्रव्य सुद्धा लागू पडत नाही. नेक्स्ट, यामध्ये पीएच चा जो रोल आहे यात आपण पाहतो की 6.5 ते 7 अगदी 7.5 पर्यंत हे 6.5 ते 7.5 ह्या पीएच मध्ये संपूर्णपणे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश, सल्फर, कॅल्शियम, मॅग्नेशियम, आयर्न थोडंसं ऍसिडिक कंडिशनला अवेलेबल होते 6.5 ते 7 आणि कॉपर, बोरॉन, मॅंगनीज हे थोडेसे ऍसिडिक कंडिशनला होतात आणि बाकी सगळे जे मूलद्रव्य आहेत हे थोडी अल्कलाइन कंडिशन असली तरी होत आहेत. परंतु 6.5 ते 7 ही जी काही लेवल आहे ह्या पीएच लेवलला जमिनीमधून ह्या NPK आणि मायक्रोन्यूट्रिएंटची उपलब्धता होते. मात्र आपल्याकडं पीएच लेवल ही 9च्या पुढे आता चाललेली आहे, 8.5च्या पुढे तर नक्कीच आहे. ती मॅनेज करण्यासाठी आपल्याला 10 ड्रम ते 5 ड्रम जे जमिनीत सोडतो आपण त्याच्यामध्ये युमिक ऍसिड, फॉल्विक ऍसिड, DF1, जीवाणू स्लरी, वेस्ट डिकम्पोजर आणि EM2 हे 5 ड्रम 6 ड्रम हे काम करतात. नेक्स्ट, आता त्या मुख्य जी काही आकृती आहे पॅसिव्ह इम्युनिटी स्टेज 2 ला मॉलिब्डेनम, बोरॉन, मॅंगनीज आणि सल्फर याची गरज असते मगाशी मी सांगितलं तसं आणि त्याच्यामुळे थ्रिप्स साठी रेजिस्टन्स झाडामध्ये तयार होतो. नेक्स्ट, आता बॅलन्स न्यूट्रिशन मध्ये मुलर चार्ट जो आहे हा मुलर चार्ट काय सांगतो की कटायन्स जे आहेत म्हणजे मेटल्स जे आहेत याच्यामध्ये कॅल्शियम, त्याच्यानंतर पोटॅश, बोरॉन, मॅंगनीज, मॉलिब्डेनम, नायट्रोजन, झिंक, फॉस्फरस, कॉपर हे जे आहेत हे यांच्यामध्ये सामंजस्य कमी आणि दुश्मनी जास्त आहे. त्याच्यामुळे लाल रेषा आपल्याला जास्त दिसत आहे. याच्यामुळे एकच लक्षात घ्यायचं की एखाद्या मूलद्रव्याची मात्रा जास्त झाली तर तो दुसऱ्याला उपलब्ध होऊ देत नाही. म्हणून ते बॅलन्स असणं गरजेचं आहे. मुलर चार्ट नुसार आपण एवढं समजून घेतलं पाहिजे. नेक्स्ट, इथं सिम्प्लिफाय करून आम्ही सांगितलं की फॉस्फरस जास्त झाला तर फेरस, झिंक आणि मॅंगनीज कमी होतं. कॅल्शियम जास्त झाला तर पोटॅश, बोरॉन, मॅग्नेशियम कमी होतं. पोटॅश जास्त झाला तर मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि नायट्रोजन कमी होतो.
त्यानंतर मॅग्नेशियम जास्त झालं तर कॅल्शियम कमी होतो, मॅंगनीज जास्त झालं तर झिंक कमी होतो, झिंक मॅंगनीज कॉपर जास्त झालं तर फेरस कमी होतो. आणि हे आपल्या दैनंदिन आता जे काही माती पाणी परीक्षण आणि पिटिओड टेस्टिंग या माध्यमातून आपल्याला लक्षात येत आहे. त्यामुळं हे जर आपल्याला साध्य करायचं असेल तर आपण प्रत्येक पिकामध्ये माती परीक्षण केलं पाहिजे, त्यानंतर पाणी परीक्षण केलं पाहिजे आणि अवस्थेनुरूप किती उचल झालेली आहे, किती अन्नद्रव्य हे झाडात आले हे पाहण्यासाठी पानदेट परीक्षण केलं पाहिजे. नेक्स्ट लेवल 3 मध्ये लिपिड सिंथेसिस होतं झाडामध्ये. त्याच्यामुळं काय होतं की रोग आणि कीड म्हणजे डिसीज आणि पेस्ट साठी रेजिस्टन्स तयार होतो. पण हे होण्यासाठी झाडाला न्यूट्रिएंट इन द फॉर्म ऑफ मायक्रोबियल मेटाबोलाइट्स देण्याची गरज आहे. याचाच अर्थ असा आहे की जमिनीच्या मध्ये मुळाच्या भोवती सूक्ष्म जे काही जीव आहेत म्हणजे जे काही आपण बेनिफिशियल मायक्रोज म्हणतो, ज्याच्यामध्ये बॅक्टेरिया, फंगस, निमॅटोड्स, मायकोरायझा, त्याच्यानंतर प्रोटोझोआ हे येत आहेत, अर्थोम येत आहेत. हे सगळे यांनी काम जर केलं तर जमिनीत मातीच्या कणात अडकलेले जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, मुख्य अन्नद्रव्य आहेत, हे ते खातात आणि ते खाल्ल्यानंतर त्या मायक्रोब जेव्हा मरतात तेव्हा त्या मेलेले मायक्रोब हे अन्न म्हणून जेव्हा वनस्पतीला अवेलेबल होतात तेव्हा ते मायक्रोबियल मेटाबोलाइट स्वरूपामध्ये वनस्पती सहजपणे ते अन्न घेऊ शकते. आणि हे घेतल्यामुळं वनस्पतीची शक्ती अन्नद्रव्य शोषणामध्ये जी काही वाचली ती लिपिडच्या स्वरूपामध्ये पानावर झळकते आणि पानं हिरवीगार, चकचकीत, तेलकट दिसतात. आणि तिथं आपल्याला असं म्हणता येईल की वनस्पतीमध्ये रोग आणि किडीच्या संदर्भात एक रेजिस्टन्स तयार होतो. म्हणून ही आपल्याला इथं लक्षात येतं की जमिनीमध्ये मायक्रोब देण्यासाठी आपण 10 ड्रम थेरीमधले जे काही 5 ड्रम आहेत जमिनीतले, जीवाणू स्लरी, वेस्ट डिकम्पोजर आणि EM2 या 3 जे काही ड्रम आहेत हे त्यासाठी वापरले जातात. यात इथं एक उदाहरण म्हणून दिले की सॉइल फूड वेब म्हणजे जमिनीतली अन्न साखळी ही ह्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची आहे की हे जर आपण व्यवस्थित जमिनीत जर ही जी काही मगाशी मी सांगितले हे सगळे जीव हे व्यवस्थित जतन केले तर वनस्पती मातीवर पडल्यानंतर त्या डिकम्पोज होतील, या सगळ्या जीवांना अन्न मिळेल आणि परत जी काही नवीन वनस्पती आपण त्या जागी लावणार आहे त्याच्यासाठी ते उपलब्ध स्वरूपात अन्न हे उपलब्ध असेल. अशा पद्धतीची ही सॉइल फूड वेब ही आपल्याला चांगल्या पद्धतीने जर जतन करता आली तर 1 बाय 1 फुटाच्या चौकोनामध्ये किंवा त्या मातीमध्ये आपल्याला कमीत कमी 25 गांडोळे मिळाली पाहिजे. आणि अर्थवर्म इज अ इंडिकेटर ऑफ सॉइल फर्टिलिटी. जर एकदम अशी भुरभुरीत जमीन, हलकी पोरस जमीन आणि चांगल्या पद्धतीनं तिचा म्हणजे हातात घेतल्यानंतर असा वास येतोय चांगला, अशा पद्धतीचं एक जी चांगली जमीन ही जर करायची असेल तर आपल्याला सॉइल फूड वेब ही जिवंत ठेवावी लागते. या गोष्टीकडं गेल्या बऱ्याच वर्षात आपलं दुर्लक्ष झालंय. तणनाशकांचा भरमसाठ वापर, कीटकनाशकांचा भरमसाठ वापर आणि बुरशीनाशकांचा भरमसाठ वापर याच्यामुळं हे सगळ्या गोष्टी आपण डिस्टर्ब केलेल्या आहेत. आणि 4थ्या टप्प्यामध्ये जेव्हा झाड येतं त्यावेळेला आपण झाडामध्ये प्लांट इम्युन पाथवेज तयार होतात. याच्यामध्ये SAR आणि ISR म्हणजे हे जे पाथवेज आहेत हे तयार झाल्यामुळे काय होतं की झाडामध्ये टोटल इम्युनिटी येते आणि स्ट्रेस रेजिस्टन्स येतो. कोणत्याही पद्धतीच्या किडील रोगांना ते दाद देत नाही आणि जो वातावरणापासून स्ट्रेस तयार होतो तो पण ते सहन करू शकतं. आणि हे पाथवेज तयार होण्यासाठी आपल्याला करेक्ट मायक्रोब्स हे फायटोस्फोयर म्हणजे पानांवरती आणि जमिनीमध्ये सुद्धा असणं आवश्यक आहे हे लक्षात आलंय. आणि याच्यातून काय होतं मित्रांनो की झाडामध्ये सेकंडरी मेटाबोलाइट सिंथेसिस होतं आणि सेकंडरी मेटाबोलाइट सिंथेसिस हे इम्युन पाथवेला जन्म देतं. म्हणून ही झाडं ही रेजिस्टर होतात आणि मगाशी मी सांगितलं तसं जंगलातली झाडं किंवा वनावरची झाडं इतकी त्याला प्रतिकार शक्ती येते आणि तिथं कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची आपल्याला काही गरज पडत नाही. असे हे 4 टप्पे हे 4 टप्पे हे मी आपल्याला सांगितलेले आहेत. आणि इथं मी तुम्हाला सायंटिफिक एव्हिडन्स हे जे काही प्लांट सेकंडरी मेटाबोलाइट्स आहेत हे काय करतात, कारण दशपर्णी, आमिल, वेमिल, डेसिकेल हे जे काही ड्रम आहेत
याच्यामध्ये आपण आपल्या शेतातले जे काही ज्याला बकरी खात नाही किंवा जनावर खात नाही अशा ज्या वनस्पती आहेत, याच्यामध्ये बाभळ असेल, धोत्रा, तुळस, त्याच्यानंतर तुमचं मोगली एरंड, त्यानंतर म्हणजे ह्या ज्या काही वनस्पती आहेत ह्या सगळ्या वनस्पती दशपर्णीतल्या आपल्याला माहिती आहे. ह्या वनस्पती याचा रस मारल्यानंतर रिझल्ट काय येतो हा प्रश्न आम्हाला कायम पडलेला होता, परंतु मागच्या स्लाइड आणि ह्या स्लाइड मध्ये त्याचं उत्तर आहे. जर झाडाला डिसीज आणि पेस्ट रेजिस्टन्स द्यायचा असेल तर त्या झाडामध्ये आपल्याला प्लांट सेक्रेटरी मेटाबॉलाइट्स असावे लागतात. म्हणून जे काही मोगली एरंड असेल, त्यानंतर गुळवेल असेल, कडुलिंब असेल, बेशर्मी असेल, ही जी काही झाडं आहेत, वेखंड असेल, ह्या झाडांवरती किड्यांचा अटॅक जो होत नाही याला कारण त्याच्यामध्ये प्लांट सेक्रेटरी मेटाबॉलाइट असतात. आणि हे प्लांट सेक्रेटरी मागची साईड घ्या मॅडम. प्लांट सेक्रेटरी मेटाबॉलाइट्स हे कीटकांना रेजिस्ट करतात. हे मी आपल्याला सेंद्रिय शेतीतलं शास्त्र समजून सांगतोय. कारण आपल्याला माहिती असतं की हे घ्या, याचा रस काढून मारा, पण त्यांनी काय होतं, आज सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये सेंद्रिय शेती करण्यासाठी आमच्याकडे एक सुसज्ज अशी लॅब आहे, मायक्रोबियल लॅब आहे, की जे काही मायक्रो ट्रायको सुडोबॅसिलस व्हर्टिसिलस प्युरिया मेट्रायझियम एम्फिलोमायसिस हे आपल्याला रोग आणि किडीसाठी द्यायचे, ते आम्ही चांगल्या पद्धतीने तयार करून शेतकऱ्यांना देतोय. त्यानंतर जमिनीमधून जे काही बॅक्टेरिया आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याला पीएसबी, अझोटोबॅक्टर आणि केएमबी आणि मायक्रोट्रेंट तयार करणारे अवेलेबल करणारे बॅक्टेरिया आहेत, ते पण देतोय. आणि त्याच्यानंतर एक बॉटॅनिकल लॅब आहे. त्या बॉटॅनिकल लॅबमध्ये जवळजवळ आतापर्यंत आम्ही 50 वनस्पतींचं या पद्धतीने विश्लेषण करून त्याच्यामध्ये कोणते प्लांट सेक्रेटरी मेटाबॉलाइट उपलब्ध आहेत आणि प्रत्येक प्लांट सेक्रेटरी मेटाबॉलाइट्स हा कुठल्या ना कुठल्या रोग पिढीवरती एक औषध म्हणून काम करतो, याचे आपल्याला शास्त्रीय रेफरन्स आहेत. म्हणजे तुम्ही जर गुगलवर गेले तर हे सगळं उपलब्ध आहे. आणि मग ह्या गोष्टी आम्ही अनालिसिस करतो, ते रस काढतो, त्याचे प्लांट सेक्रेटरी मेटाबॉलाइट्स सॉक्झेलेट असेल किंवा इतर केमिकलच्या प्रक्रियेतून डिराईव्ह करतो आणि ते प्रत्यक्ष पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला लॅबमध्येच ते कल्चर तयार करून किंवा किडे वाढवून त्याच्यावर टेस्ट केलं जातं. मग हे टेस्ट केल्यानंतर आमच्या लक्षात येतं की ह्या मेटाबॉलाइट्समुळे ही कीड मरते, कारण रेफरन्स आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि त्यानंतर पुढचा टप्पा म्हणजे आम्ही आमच्या कंपनीचे जे काही फील्ड ट्रायल्स आहेत त्याच्यावरती त्याची ट्रायल घेतो की हे खरंच आता लॅबमध्ये जर यांनी आपल्याला रिझल्ट दाखवले, आता पुढे दाखवतोय काय. आणि मग जेव्हा ते रिझल्ट मिळतात त्यावेळेला हे लोकांना आम्ही म्हणजे जेव्हा आमचे शेतकरी आहेत किंवा बाजूचे लोक आहेत त्यांच्यासाठी ते अर्क हा तयार करून पुढे वितरित केला जातो. ह्या पद्धतीनं एक व्यवस्था, एक शास्त्रीय व्यवस्था, शास्त्रशुद्ध सेंद्रिय शेती म्हणजे आमचं ब्रीद आहे सायंटिफिक ऑर्गॅनिक फार्मिंग. जे काही करायचंय ते शास्त्रशुद्ध करायचंय. उगाच मला मी म्हणतोय म्हणून किंवा तुम्ही म्हणताय म्हणून असं एकेखोरपणे जी काही सेंद्रिय शेतीमध्ये एक री ओढली जाते आणि हट्ट धरला जातो, हा अतिशय चुकीचा आहे आणि तो आपल्याला पूर्णपणे मोडून काढायचा आहे. त्या एक शास्त्रशुद्ध आधार द्यायचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीने सेंद्रिय शेती करण्यासाठी जी काही एक कंपनी तयार केली ती म्हणजे SABCL ऑर्गॅनिक प्रोड्युसर कंपनी आणि तिच्या मार्फत हे सगळं काम आपण करत आहोत. मित्रांनो, इथं दिसते आपल्याला टर्पेन्स, फेनॉलिक कंपाऊंड्स, एन कंटेनिंग कंपाऊंड्स आणि सल्फर कंटेनिंग कंपाऊंड्स, हे सगळे कंपाऊंड्स हे प्लांट सेक्रेटरी मेटाबॉलाइट्स मध्ये येतात आणि त्याच्यामुळं वेगवेगळ्या पद्धतीचे रोग आणि कीड हे नियंत्रित होतं. आणि म्हणून दशपर्णी आम्ही वेमिल देशिकेल हे रिझल्ट देतो. याचा एक शास्त्रीय आधार मी आपल्यासमोर मांडलेला आहे. आणि हा जेव्हा तुम्हाला कळेल तेव्हा तुम्ही कधीही सेंद्रिय शेती सोडू शकत नाही. नेक्स्ट मित्रांनो, आतापर्यंत आपण काय काय पाहिलं याचा मी थोडासा गोषवारा करतो की जवळजवळ आपण आता एक 30-40 मिनिटं एक अशी चर्चा करतोय की पहिल्या टप्प्यात आपण पाहिलं की सेंद्रिय शेतीची पार्श्वभूमी, त्याच्यानंतर का आपण इथपर्यंत आलो, कुठून सुरुवात केली होती आणि गरज काय होती, त्यानंतर काय काय गोष्टी आपण घेतल्या आणि त्याचे दुष्परिणाम आपल्याला दिसायला लागले. त्यानंतर
पुढचा टप्पा आपण समजून घेतला की सेंद्रिय शेती शास्त्र काय, म्हणजे हे जे मी आपला आतापर्यंत सांगत होतो की जमिनीचं समृद्ध करण्याचं शास्त्र आणि झाडांना रेजिस्टंट करण्याचं शास्त्र, म्हणजे सॉइल मायक्रोबायोलॉजी बूस्टिंग आणि प्लांट इम्युनिटी बूस्टिंग, अशा 2 कन्सेप्ट वर मी आपल्याला सेंद्रिय शेतीची आधारलेली आहे त्याचं शास्त्र आपल्याला समजून सांगत होतो. आणि हे शास्त्र आपण पाहिलं. आता ह्या सगळ्या गोष्टी थेरॉटिकल जर आपण नुसत्या चर्चा केल्या तर त्या आपल्याला तितक्याशा म्हणजे प्रॅक्टिकल मध्ये कशा जर उतरवायच्या हे जर कळलं नाही तर उपयोगाच्या नाही. म्हणून आम्ही एक अतिशय साधी सोपी सरळ पद्धत ही तयार केली. हा मॅडम ते हे झालं होतं बघा, यांना झालं होतं एक्सपांड, नाही मोठं झालं होतं चित्र, कसं काय झालं बघा ना. 10 ड्रम थेरी ही जी पद्धत आहे, नाही असं नव्हतं झालं, एकदम असं स्क्रीन मोठं झालं होतं. तर बरं ठीक आहे चला. तर ही एक पद्धत शेतकऱ्यांसाठी दिलेली आहे आणि त्याचा प्रचार आणि प्रसार हा पूर्ण भारतात व्हावा अशी सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीची इच्छा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून संपूर्ण संशोधनासाठी सगळा खर्च होतोय, स्टाफ आहे आणि त्या ज्या निविष्ठा आहेत, ड्रम असतील, ह्युमिक फल्विक ऍसिड, मायक्रो न्यूट्रिएंट हे पुरवण्यासाठीची सुद्धा पूर्ण देशभरची व्यवस्था आम्ही तयार केलेली आहे. आता हे 10 ड्रम आपण समजून घेऊ. 10 ड्रम मध्ये 5 ड्रम जमिनीसाठी आहेत आणि 5 ड्रम हे पानांसाठी आहे. हा नेक्स्ट. हा ओके. ह्युमिक ऍसिड द्रावण. ह्युमिक ऍसिड द्रावण हे पहिल्या याच्यामध्ये 10 किलो ह्युमिक ऍसिड आणि 190 लिटर पाणी असं टाकून विरघळल्यानंतर ह्युमिक ऍसिड द्रावण तयार होतं. ह्युमिक ऍसिड ही आपल्याला सर्वांना परिचित आहे, कधीतरी आपण 1 लिटर देतो, पण आम्ही 200 लिटर प्रति 6 महिने कोणत्याही पिकांच्या कालावधीमध्ये आपल्याला द्यायचे. याच्यामध्ये जमिनीमध्ये फंगसची वाढ होते, सॉइल मॅक्रो ऍग्रिगेट्स तयार होतात आणि एरेशन होतं. आणि हा झालं होतं आता एरेशन तयार होतं जमिनीमध्ये, जी काही एरेशन तयार होतं त्याच्यामुळे मुळी मोठ्या प्रमाणात वाढते, पांढरी मुळी वाढते आणि उपलब्ध जे काही न्यूट्रिएंट आहे ते मोठ्या प्रमाणात ऍब्सॉर्ब केलं जातं. ह्युमिक ऍसिड हे याच्यासाठी एक खाद्य आहे, मायक्रोब जे आहेत सगळे सूक्ष्मजीव आहेत याच्यासाठी तो ऑर्गॅनिक फूड आहे आणि म्हणून जमिनीमध्ये फंगसची वाढ करण्याचं काम ह्युमिक ऍसिड करतं. नेक्स्ट. याचे जर फायदे आपण पाहिले, मगाशी पाहिले, आता सगळ्यात महत्वाचं काय की जमिनीमध्ये जेव्हा आपण ह्युमिक ऍसिड देतो त्यावेळेला आपल्या जमिनीमध्ये फंगस वाढतात आणि त्याच्यामुळं जमिनीमध्ये एक प्रकारचं ऑर्गॅनिक कार्बन वाढतो, सूक्ष्मजीवांचे प्रमाण वाढते, बेनिफिशियल माती मजबूत होते, पांढऱ्या मुळ्या वाढतात, अन्नद्रव्याची उपलब्धता वाढते. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो मला सांगायचा आहे की ह्युमिक ऍसिड जर तुम्ही खतासोबत दिलं तर खताची मात्रा 50% सरळ कमी करता येते. चिलेशन होतं, म्हणजे केमिकल फार्मिंग मध्ये सुद्धा खताची मात्रा कमी करण्यासाठी खत अल्कलाईन खत 0050, 13-045 किंवा पोटॅशियम नायट्रेट, युरिया या खतांमध्ये जर आपण ह्युमिक ऍसिड मिक्स करून दिलं तर जी काय मात्रा आहे ती 50% कमी करता येते. नेक्स्ट. फल्विक ऍसिड. फल्विक ऍसिड हा एक अतिशय मिरॅकल जादूमय असा मॉलिक्यूल आहे. याच्यामध्ये फोटोसिंथेटिक ऍक्टिव्हिटी वाढवता येते आपल्याला. याला आमचे गुरु ग्रॅम सेट हे सेकंड सन म्हणतात. आणि यामध्ये आपण 3 किलो फल्विक ऍसिड 195 लिटर पाण्यामध्ये विरघळतो आणि 200 लिटरचं द्रावण तयार करतो. आणि फल्विक ऍसिड हे 10 मिली प्रति लिटरने आपण कोणत्याही फवारणीमध्ये घेऊ शकतो. हा पंकज, हा बोल ना. मी इकडे लॅबला आहे, जरा एक झूम कॉल चालू होता. हा झालंय, मी येतो ना आता. संध्याकाळी कार्यक्रम आहे. हा नव्हतं माहिती, मला सकाळीच कळालं, माहिती. हा चालते, काय अडचण नाही. हा येतो.
चालेल चालेल, मी आहे ना. येस येस येस, चालेल चालेल. हा हा, चालेल चालेल चालेल. हा चालेल चालेल. मी ना जरा झूम कॉल मध्ये आहे, तेवढं करून तुला फोन करतो. हा हा चालेल ओके. सॉरी. तर मग फल्विक ऍसिड द्रावणच्या संदर्भामध्ये आपण फल्विक ऍसिड काय करतं की बॅक्टेरियाची ग्रोथ करतं. जमीन तयार करण्यासाठी दोन गोष्टीची गरज असते. पहिल्या टप्प्यात बॅक्टेरिया आणि दुसऱ्या टप्प्यात फंगस. बॅक्टेरिया डेव्हलप करण्यासाठी आपल्याला बॅक्टेरियल फूड म्हणून फल्विक ऍसिड हे दिलं तर बॅक्टेरिया मोठ्या प्रमाणात तयार होतात आणि बॅक्टेरिया जो ग्लू सोडतात, एक सिक्रेशन करतात, त्या ग्लू मधून मायक्रो अग्रिगेशन होतं आणि कॉम्पॅक्ट जमीन ही काय होती की भुसभुशीत होते, रवेदार होते. आता ही जी सगळी प्रक्रिया आहे याच्यासाठी खराब ज्या जमिनी आहेत, सोडिक अल्कलाइन, सोडिक सॉइल वगैरे किंवा ज्या कॉम्पॅक्ट झाल्या जमिनी, ह्या 10 ड्रमचा वापर सुरू केल्यानंतर ह्या अतिशय पटपट त्या रेग्युलाइज होतात. अगदी गांडूळ 6 महिन्यात चांगल्या पद्धतीने दिसायला लागतात. याची सगळी ताकद किंवा सगळं जे यश आहे हे ह्युमिक फल्विक ऍसिड पहिल्या टप्प्यामध्ये आपण जे जमिनीला देतोय त्याच्यात आहेत. आणि त्यासाठी फल्विक ऍसिड जमिनीतून द्यायचे आपल्याला 10 लिटर प्रति एक आठवडा असं, आणि ह्युमिक ऍसिड सुद्धा 10 लिटर प्रति आठवडा. त्यानंतर फवारणीसाठी आपण 10 ml प्रति लिटर असं ते घेऊ शकतो. त्याच्यामुळे फोटोसिंथेसिस मोठ्या प्रमाणात वाढतं. कुठल्याही पद्धतीचे टॉनिक किंवा काही जे काय खर्च वाढवणारे जे काही द्रव्य आपण वापरतो त्याची बिलकुल गरज नाही. अतिशय स्वस्त आहे, म्हणजे अगदी आपण 5 पैसे लिटर प्रमाणे त्याची कॉस्ट येऊ शकते, एवढं सोपं आहे. आणि त्यानंतर साधारणपणे ढगाळ वातावरण असेल, ह्युमिड असेल, जिथं फोटोसिंथेसिस व्यवस्थित होत नाही, सूर्यप्रकाश कमी आहे, तिथं ते काम करतं. औषधांचं स्कॉर्चिंग येत नाही. जे काही औषधं आहेत आपण जे काही फवारताना स्कॉर्चिंग येतं, जमिनीमध्ये तणनाशकाचा जे काही विपरीत परिणाम होतो त्यावर पण आपण ते 1 ग्रॅम पर लिटरने जर वापरलं तर त्याचे पण दुष्परिणाम कमी होतात. त्यामुळे फल्विक ऍसिड जर खताबरोबर वापरलं तर खता म्हणजे ऍसिडिक खतं ज्याच्यामध्ये मायक्रोट्रेंट आहे आणि ड्रीप मधून जी खतं देतो 05234 1261 1919 ही जी काही खतं आहेत ह्या खतांचा सुद्धा वापर आपल्याला 50% कमी करता येतो. म्हणून मित्रांनो, ह्युमिक ऍसिड आणि फल्विक ऍसिड ही दोन अशी अस्त्र आहेत की ज्याच्यावर आपण जमीन सुधारू आणि खतांचा वापर 50% कमी करू. नेक्स्ट मॅडम प्लीज हा पुढे घ्या. आता फल्विक ऍसिडची काय काय काम करते ते मी सगळं झालं या स्लाइड आणि त्याचे ऍडव्हान्टेज झाले. नेक्स्ट. आता DFO सोल्युशन मित्रांनो, पहिल्या स्लाइड मध्ये पाहिलं की बॅलन्स एक चांगल्या जमिनीसाठी आपल्याला समतोल संतुलित आहाराची गरज आहे आणि त्याच्यामध्ये 3 कंपोनंट असतात: ऑर्गॅनिक कार्बन आणि मायक्रोब्स आणि खनिज. म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन देण्यासाठी ह्युमिक आणि फल्विक ऍसिड या 2 टर्मचा इथं वापर झाला. आता खनिज देण्यासाठी म्हणजे जे काय आपण ट्रायंगल मधला एक भाग होता बघा, मिनरल्स देण्यासाठी आपण DF1 हे जे सोल्युशन आहे याचा वापर करतो. सूक्ष्म अन्नद्रव्याचा पुरवठा सल्फेट फॉर्म मधून देण्यासाठी हा फॉर्म्युला वापरण्यात येतो की साधारण मॅग्नेशियम सल्फेट 10 लिटर 10 किलो, युरिया 4 किलो, फेरस सल्फेट 3 किलो, झिंक सल्फेट 3 किलो, मॅंगनीज सल्फेट 2 किलो, कॉपर सल्फेट 250 ग्रॅम आणि फल्विक ऍसिड 200 ग्रॅम असं 200 लिटरचं जर आपण द्रावण तयार केलं तर त्या द्रावणामध्ये 1 एकर याची कॉस्ट आहे 600 रुपये. आणि कुठलंही पीक असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असेल, टोमॅटो असेल, आंबा असेल, 6 महिन्याच्या कालखंडामध्ये आपण हे 200 लिटर सोडून द्या. वर्षाचा खर्च 1200 रुपये आहे. आणि जर भाजीपाला पिकासाठी आम्ही 6 महिन्यासाठी 200 लिटर सजेस्ट करतो. कुठल्याही पद्धतीची डिफिशियन्सी अगदी कॅल्कराइज सॉइल मध्ये सुद्धा आम्ही पाहिलं की सल्फेट फॉर्म मधल्या या मायक्रोट्रेंट मुळे आपल्याला चिलेशन त्याचं झाल्यामुळं कुठेही काही अडचण येत नाही आणि अगदी स्वस्तामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचा पुरवठा आपल्याला करता येतो. त्या दृष्टिकोनातून याचा वापर आपण निश्चितपणे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये याचा वापर चालू आहे. नेक्स्ट प्लीज. हा
पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या. या सगळ्या स्लाइड मी कव्हर केल्या. आता DF2 चिलेटिंग सोल्युशन मागे घ्या. DF2 चिलेटिंग सोल्युशन म्हणजे हे थोडक्यात जीवाणू स्लरी सारखा हा प्रकार आम्ही तयार केलाय. याच्यामध्ये सूक्ष्म अन्न एक स्लाइड मागे घ्या, फक्त एक स्लाइड. याच्यामध्ये आपण जे काही खतं देतो NPK असलेली, त्याचा मात्रा ही आपल्याला 50% पेक्षा कमी करायची साठी PSB अझोटोबॅक्टर आणि KMB आपल्याला 250 ग्रॅम टाकायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये गुळ, त्याच्यानंतर ताक आणि कोरपडीचा लगदा टाकायचा आहे मायक्रोवेव्ह फूड म्हणून. आणि ते थोडस हे मटेरियल 200 लिटर मटेरियल हे ब्रुईंग करायचं 4-5 दिवस, त्याला हवा द्यायची. आणि असं जर असे हे मटेरियल जर आपण 5 लिटर घेतलं आणि त्याच्याबरोबर खतं जर द्यायचीत आपल्याला, जी सोल्युबल खतं असतील किंवा ड्रीप मधली खतं असतील, ही आपण निम्मी द्यायची. म्हणजे जर 10 किलोचा डोस असेल तर 5 किलो घ्या आणि 200 लिटरचं पाणी करून आपण तो DF2 सोल्युशन मध्ये खतं विरघळून आपण देऊ शकतो. याच्यामुळे काय होतं की मायक्रोब त्याच्याबरोबर जातात, खतांचं चिरेशन होतं, खत हे 100% युटिलाइज होतं आणि त्याच्यामुळं खताच्या मात्रा ह्या 50% आपल्याला कमी करता येतात. त्यामुळं DF2 सोल्युशन हे सुद्धा आपल्याला या पद्धतीनं करता येईल. नेक्स्ट, इथं ऍसिडिक खतं आणि अल्कलाईन खतांसाठी काय वापरायचं हे मग सांगितलं मी. ऍसिडिक खतांसाठी आपल्याला फल्विक ऍसिड वापरायचे आणि अल्कलाईन खतांसाठी आपल्याला ह्युमिक ऍसिड वापरायचे. नेक्स्ट, नेक्स्ट, जीवाणू स्लरी. जीवाणूची व्यवस्थित उपलब्ध असेल तरच अन्नद्रव्याची उपलब्धता ही झाडाला होणार आहे, हे आपल्याला माहिती आहे. म्हणून ट्रायकोडर्मा, EM2 द्रावण, मायकोरायझा, अझोटोबॅक्टर, PSB, KMB, गुळ, ताक आणि याचं मिश्रण आपण 200 लिटर द्रावण तयार करायचे, 4-5 दिवस ठेवायचं आणि सोडायचं. याला जर आपण हवा द्यायचा प्रयत्न केला तर ती चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये मायक्रोब तयार होतात. असं जर आपण केलं तर जीवाणू स्लरी ही सातत्याने जमिनीला दिल्यामुळं जीवाणूंची संख्या वाढते, खतांची उपलब्धता वाढते, सॉइल मध्ये फूड वेब चांगल्या पद्धतीने काम करते आणि जमिनीचा जो काही आज पीएचचा प्रॉब्लेम आहे, ICचा प्रॉब्लेम आहे, याच्यावर मात करून अन्नद्रव्याची उपलब्धता चांगल्या पद्धतीने आपल्याला होते. म्हणून जीवाणू स्लरी ही साधारण पिकाच्या कालावधीमध्ये 15 ते 30 दिवसांनी एकदा 200 लिटर प्रति एकर देणं गरजेचं आहे. नेक्स्ट, नेक्स्ट, नेक्स्ट. आता प्रत्येक गोष्टीमध्ये पुढे घ्या, प्रत्येक गोष्टीमध्ये काय काय त्याचे सायंटिफिक बॅकग्राऊंड काय आहे, त्याचे रेफरन्सेस, नेक्स्ट, हे सगळे इथे दिलेले आहे. नेक्स्ट, जीवामृत, शेण, गोमूत्र, कडधान्य पीठ, गुळ आणि ताक यांचं मिश्रण आपण जीवामृत म्हणून तयार करतो. याच्यामध्ये बॅक्टेरियाची संख्या भरपूर असते आणि बॅक्टेरिया जास्त असल्यामुळे ते नायट्रोजनचा सप्लाय मोठ्या प्रमाणात करतात आणि पिकावर विजिबल डिफरन्स दिसतो. यामध्ये आम्ही थोडीशी सुधारणा अशी केली की पाण्यात न विरघळणारे जे घटक आहेत त्याच्यामध्ये शेण आहे, कडधान्य पीठ आहे किंवा अन्य काय असेल तर ते फडक्यामध्ये टांगून बांधायचं 200 लिटरच्या ड्रम मध्ये आणि हलवायचं. आणि अशा पद्धतीने जर आपण हलवलं तर त्याची विरघळण्याची प्रक्रिया चांगल्या पद्धतीने होते आणि पाण्यामध्ये तो अंश येतो आणि 5 दिवसामध्ये चांगल्या पद्धतीची स्लरी तयार होते. आणि ती स्लरी आपण जी वस्त्रगाळ म्हणजे झालेली आहे ती ड्रीप मध्ये अडकत नाही आणि चांगल्या पद्धतीने देऊ शकतो. आज जी काही स्लरी जरी तयार केली तरी देण्यासाठी मजुरांची आपल्याला अडचण आहे. मग शेतकरी काय करतो, एखाद्या वेळेला अगदी म्हणजे उत्साहाने देतो, परंतु पुढच्या वेळेला मजूर उपलब्ध होत नाही म्हणून तो ती देत नाही. त्याच्यामुळे ह्या पद्धतीने ड्रीप मधून जीवामृत देणं हे गरजेचं आहे, कारण आज सगळी शेती ड्रीपवर येत चाललेली आहे. त्या दृष्टिकोनातून ज्यांना ड्रीप मधून द्यायचे त्यांनी ह्या पद्धतीने दिलं तर अतिशय चांगला फायदा होतो. योग म्हणजे जीवामृत चांगल्या पद्धतीने शेणखताचा वापर केला आणि जर जीवामृत रेग्युलर दिलं तरी सुद्धा फार मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्याची पुरवठा होतो, असं सेंद्रिय शेतीमध्ये आम्ही प्रत्यक्ष पाहिलंय. त्याच्यामुळं जीवामृत प्रत्येक पाण्याला 200 लिटर प्रति एकर देणं हे
अत्यंत गरजेचं आहे. नेक्स्ट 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 वेस्ट डिकम्पोजर द्रावण. याच्यामध्ये एक जे काही कल्चर असतं, एक 40 रुपयापर्यंत एक डब्बी मिळते, त्याच्यामध्ये 5 ते 10 ग्रॅमचं कल्चर मिळतं आणि त्याच्यात आपण 2 किलो गुळ जर टाकला तर 200 लिटर पाण्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचं वेस्ट डिकम्पोजर द्रावण आपण बनवू शकतो. आणि 200 लिटर 2 किलो गुळ 10 ग्रॅम वेस्ट डिकम्पोजर असं जे इनिशियल जे द्रावण बनवू, तेच द्रावण हे नंतरच्या वेस्ट डिकम्पोजर साठी आपल्याला विरजन म्हणून वापरता येतं. म्हणून 10 ते 20 लिटर त्यातलं बाजूला काढा आणि बाकी सगळं वापरा. त्या 20 लिटर मध्ये परत 2 किलो गुळ आणि बाकीचं पाणी टाकून 5 दिवसामध्ये वेस्ट डिकम्पोजर द्रावण तयार होतं. वेस्ट डिकम्पोजर जेव्हा तयार होतो तेव्हा पांढऱ्या रंगाची एक साय त्याला येते. त्याच्यानंतर चिकट द्राव तयार होतो, लालसर कलर असतो आणि गोड असा वास असतो. त्याच्यामुळे मित्रांनो, जमिनीसाठी वेस्ट डिकम्पोजर हे चांगल्या पद्धतीने काम करतं. आता मागची स्लाइड या जी काय सप्तधान्य स्लरी ही जी काय सेंद्रिय शेतीमध्ये मायक्रोन्यूट्रिएंट जर द्यायचे असतील तर देशी केल्प नावाचा एक केल्प आणि सप्तधान्य स्लरी आपण आवर्जून त्याचा वापर करतो. याच्यामध्ये बाजरी, ज्वारी, मका, नाचणी, वरई, सोयाबीन, उडीद असे 200-200 ग्रॅम घ्या. जे जनरली 2-4 किलो किंवा 5 किलो पर्यंतची अशी सगळी धान्य घ्यायची, पाण्यात भिजवायची आणि त्याची पेस्ट तयार करायची. आणि ती जर आपण EM2चं द्रावण आणि वेस्ट डिकम्पोजरच्या द्रावणामध्ये हे जर टाकली तर आता जी नवीन पद्धत आहे याच्यामध्ये आम्ही काय करतो की वेस्ट डिकम्पोजर किंवा EM2चं द्रावण पूर्ण घेतो आणि त्याच्यात हे टाकतो. याच्यामुळे काय होतं की पूर्णपणे त्याचं एक्स्ट्रॅक्शन होतं आणि चांगल्या पद्धतीनं रिझल्ट दुप्पट येतात. तर याच्यामध्ये गुळ 2 किलो टाका किंवा याची सुधारित पद्धत अशी पण आहे की हे सगळं भिजवायचं, याची पेस्ट तयार करायची आणि 200 लिटरच्या EM2च्या द्रावणामध्ये एक 5 दिवस फक्त तुम्ही ठेवायचं. आणि असं ठेवल्यामुळं काय होतं की पूर्ण EM2 मुळे ते आपल्याला चांगल्या पद्धतीने एक्स्ट्रॅक्शन त्याचं होतं आणि एक मायक्रोन्यूट्रिएंटची स्लरी ही जमिनीतून देता येते. त्याचबरोबर हे वस्त्रगाळ करून जर तुम्ही फवारलं तर मायक्रोन्यूट्रिएंटचा पुरवठा हा आपल्याला वरून करता येतो. जे काही खराब धान्य आहे, घरात पडलेलं जे काही खराब आहे ते सगळं भिजून त्याची पेस्ट करून या पद्धतीने आपल्याला युटिलाइज करता येते. त्यामुळे सप्तधान्य स्लरी हे सेंद्रिय शेतीतील मायक्रोन्यूट्रिएंटचा पुरवठा करण्याचं माध्यम आहे, हे या निमित्ताने लक्षात घेणं गरजेचं आहे. नेक्स्ट मित्रांनो, आतापर्यंतचे जे काही आपण ड्रम पाहिले हे ह्युमिक ऍसिड द्रावण, फल्विक ऍसिड द्रावण, DF1, त्याच्यानंतर जीवाणू स्लरी, त्यानंतर वेस्ट डिकम्पोजर आणि EM2. आता EM2 सुद्धा मी जमिनीमधून द्यायचे आम्ही जे प्रयोग केले याच्यामध्ये आमच्या असं लक्षात आलं की कॉम्पॅक्ट झालेली जमीन आहे ज्याच्यामध्ये खाली जरा 1-1.5 फुटाच्या खाली जे एरिएशन आहे ते एरिएशन तयार व्हायला EM2चे जे काही बॅक्टेरिया आहे त्याच्यामध्ये लॅक्टिक ऍसिड बॅक्टेरिया, सुडोमोनास फोटोसिंथेटिक बॅक्टेरिया आणि यीस्ट हे प्रामुख्याने असल्यामुळं जमिनीमध्ये पोरोसिटी क्रिएट करतं. त्यामुळे 10 ते 20 लिटर प्रति आठवडा पाण्या इरिगेशन बरोबर जर आपण EM2 द्रावण दिलं तर जमिनीमधून सुद्धा ते उत्कृष्ट काम करतं. म्हणून EM2 चा ड्रम हा आम्ही जो फवारणीलाच फक्त वापरत होतो तो आता जमिनीसाठी सुद्धा रेकमेंड करतोय. त्यामुळे पहिल्या जे काय आपले जमिनीसाठीचे जे प्रामुख्याने ड्रम आहेत त्याच्यामध्ये 3 ड्रम पहिले आहेत ह्युमिक, फल्विक, DF1 हे 3 ड्रम आहेत आणि 3 जे पुढचे 3 ड्रम आहेत याच्यामध्ये जीवाणू स्लरी, त्यानंतर वेस्ट डिकम्पोजर आणि EM2 असे हे 3 ड्रम आहेत. असे 6 ड्रम हे आपण जमिनीसाठी देऊ शकतो आणि पूर्णपणे हे 6 ड्रम जर आपण दिले तर एक उत्कृष्ट पद्धतीचे मायक्रोब्स हे जमिनीमध्ये तयार होतात आणि त्याच्यामुळं ऑर्गॅनिक कार्बन हा जे काही आमच्याकडे मागच्या 2-3 वर्षातले रिझल्ट आहेत की हे वापरणाऱ्या मंडळींची पहिली गोष्ट जमीन 6 महिन्यात सुधारते. कुठलीही खराब जमीन असेल तरी 6 महिन्यात सुधारते. त्याच्यानंतर दुसरा फायदा की मायक्रोब डेव्हलप झाल्यामुळे ऑर्गॅनिक कार्बन डेव्हलप होतो आणि 0.5 वरून 2.5 पर्यंत ऑर्गॅनिक कार्बन आम्ही डिटेक्ट केलाय. आता याच्यावर आमचं काही कृषी विज्ञान केंद्रामध्ये आमचं काम चालू आहे की जिथं जाऊन आम्ही हे प्रूव्ह आम्हाला करायचे की इथं ह्या पद्धतीनं 5 ड्रम हे जमिनीसाठी वापरले, नाही वापरले तर याच्यामध्ये जिथं वापरले तिथं ऑर्गॅनिक कार्बन कसा डेव्हलप झाला. त्यामुळे सेंद्रिय शेतीमध्ये जो प्रश्न आहे की ऑर्गॅनिक कार्बन फास्ट डेव्हलप करायचा
तर ह्या निमित्ताने मी आपल्या सर्व बांधवांना सांगू इच्छितो की जमिनीमधून हे 5-6 ड्रम जर तुम्ही रेग्युलर दिले तर 2 वर्षाच्या कालखंडामध्ये 2% ऑर्गॅनिक कार्बन आपण निश्चितपणे वाढवू शकतो. आता जमिनीतला विषय आपण पूर्ण केलेला आहे. आता फवारणीसाठी EM2 म्हणजे काय की EM1 नेक्स्ट EM1 हे जे काही कल्चर आहे हे जपानचे शास्त्रज्ञ डॉक्टर टेरिओ हिगा यांनी 1983 मध्ये हे सुरू काढलं. EM म्हणजे इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम. आज मॅपल EM1 या नावाने ते उपलब्ध आहे आणि याच्यामध्ये लॅक्टोबॅसिलस बॅक्टेरिया, फोटोसिंथेटिक बॅक्टेरिया आणि यीस्ट सॅकरोमॅयसिस सर्व्हिसिस यांचा मिलाफ आहे. याच्याबरोबर अजून एक 100 वेगवेगळे स्ट्रेन याच्यात त्यांनी मिक्स केलेले आहेत. याचा जेव्हा वापर आम्ही प्रत्यक्ष केला त्यावेळेला जमिनीचा सुधार असेल, झाडांची इम्युनिटी वाढवणं असेल, रोग प्रतिकारक शक्ती, कीटकनाशक या सगळ्या गोष्टीमध्ये जेव्हा आम्ही प्रामुख्याने वापरलं, फळांची क्वालिटी सुधारणे, चांगल्या पद्धतीचा रंग, कलर, वजन आणणे या सगळीकडे आम्हाला त्याचे उत्कृष्ट असे रिझल्ट मिळाले. म्हणून जे आमचे गुरुदेव डॉक्टर टेरिओ हिगा म्हणतात की EM इज गॉड, याच्याशी मी स्वतः सहमत आहे. नेक्स्ट आता या EM1 चं EM2 आपण तयार करतो. साधारणपणे मूळ फॉर्म्युला असा आहे की 1 लिटर EM1 अधिक 1 किलो गुळ अधिक 18 लिटर पाणी असं 20 लिटर जे काय द्रावण 5 दिवस ठेवल्यानंतर 3.5 ते 4 pH येतो. लालसर द्राव तयार होतो, चिकट द्राव तयार होतो आणि तो आंबट गोड वास येतो. हे झालं. हे जे 20 लिटर जे EM2 तयार करतो हेच आपण पुढच्या मल्टिप्लिकेशन साठी वापरू शकता. त्याच्यातलं 10 लिटर EM2 अधिक 2 किलो गुळ आणि 200 लिटर पाण्यामध्ये जर आपण टाकलं तर आपल्याला 5 दिवसामध्ये परत पुढची बॅच EM2 ची मिळते. अशा पद्धतीनं 1 लिटर EM2 पासून आपण सुरुवात करू शकता. EMचा वापर हा मी मोठ्या प्रमाणात केल्यामुळे त्याच्या प्राइजेस वाढवल्या कंपनीने आणि त्या 200 रुपये लिटर पासून आज ते 600 रुपये लिटरवर पोहोचलेले आहेत. परंतु मित्रांनो किती त्यांनी प्राइस वाढवल्या तरी आपल्याला आपण जर 2-4 शेतकऱ्यांनी मिळून एक बाटली आणली 1 लिटरची आणि EM2 तयार केलं पहिल्यांदा तर आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं म्हणजे 5 शेतकऱ्यांनी काय करायचं, आपल्याला 1 लिटरची बाटली आणायची आणि ती त्यांना किती 100 रुपये लागले त्याला आणि त्याच्यापासून 20 लिटर EM2 तयार करायचं आणि ते त्यांनी 4-4 लिटर घरी घेऊन जायचं. त्या 4 लिटर पासून तो 200 लिटर आणि ती तयार करू शकतो आणि त्याच्यामध्ये परत ते EM2 एक साधारण 5 ते 10 लिटर अधिक 2 किलो गुळ आणि 200 लिटर पाणी जर टाकलं तर पुढची बॅच तयार होते. म्हणून बाजारातील जी लोक आपलं शोषण करतायत त्यांच्यासाठी लढण्यासाठी आपल्याकडे जे जे तंत्रज्ञान आहे ते वापरलं पाहिजे आणि शेतीतील ज्या निविष्ट आहे यांचा खर्च आपण मर्यादित राखला पाहिजे. हे करण्यासाठी आपण एक संशोधक सेंद्रिय शेतकरी झालं पाहिजे अशी माझी आपल्याला विनंती आहे. तर ही EM2 द्रावण हे पूर्ण सगळ्या फुलियर ऍप्लिकेशनचे जे आपण ड्रम बनवतो याचा माध्यम आहे. यातून जे काही पॉझिटिव्ह मायक्रोब्स असतात हे रिजनरेशन करतात आणि निगेटिव्ह मायक्रोब्स असतात ते डिकॉम्पोजिशन करतात. हे प्रॉब्लेमॅटिक सॉइल आणि पोल्युटेड वॉटर हे दुरुस्त करण्यासाठी EM चे द्रावण हे आपल्याला वापरता येतं आणि वेस्ट मॅनेजमेंट मध्ये क्लिनिंग मध्ये सुद्धा याचा चांगल्या पद्धतीनं उपयोग होतो. नेक्स्ट आता मी EM2 च्या वापराबद्दल थोडं सांगेल आणि दशपणे अर्काकडे वळतो. EM2 वापरामुळे आपल्या जमिनी फवारणीचं जे पाणी आहे ज्याचा 8.5 pH गेलेला आहे तो आपण 6 पर्यंत आणू शकतो आणि औषधाची जी काही रासायनिक शेतीमधील औषधांची मात्रा आपल्याला जास्त लागतात त्या कमी होऊ शकतात. याचा वापर आम्ही द्राक्षामध्ये केला. द्राक्षामध्ये डावणीसाठी जी काही औषधं वापरतो त्याचा 6 पाण्याचा pH आम्हाला 6 पूर्वी केमिकलने करावा लागायचा तो आता आम्ही EM2 ने करतो आणि EM2 2 लिटर प्रति 200 लिटर पाणी वापरल्यानंतर पाण्याचा pH हा 6 येतो आणि त्याच्यामध्ये आम्ही कीटकनाशक किंवा बुरशीनाशक वापरतो तेव्हा त्याचे रिझल्ट आम्हाला न वापरलेल्या किंवा जास्त pHच्या पाण्यापेक्षा दुपटी तिपटीने मिळतात. त्यामुळे नंबर ऑफ स्प्रे कमी झाले, रेसिड्यू कमी झाला. त्याच्यानंतर EM2 स्वतः एखाद्या स्टीम सारखं काम करतो, घड लवचिक करतो, हिरवागार कलर झाडाला येतो आणि ग्रीनरी जी आहे म्हणजे आम्ही लक्षात पाहिलं की एप्रिल छाटणीला जर आपण EM2 चे सगळे सोल्युशन वापरले तर पत्ती ही अगदी इथून मारल्याशिवाय गळत नाही आणि ऑक्टोबर छाटणीला सुद्धा आज सुद्धा आमच्याकडे EMच्या वापराचे जे काही 10 ड्रमचे प्लॉट आहेत याच्या
वापर केलेल्या शेतकऱ्याची पानं ही हार्वेस्टिंग झाल्यानंतर 2-2 महिने हिरवीगार राहतात, कारण तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये शक्ती आलेली असते आणि त्याचा सगळा श्रेय हे EM2 ला जातं. म्हणून EM1 चे EM2 तयार करणं आणि EM2 जमिनीमधून आणि फवारणीसाठी वापरणं हे अत्यंत गरजेचं आहे. याच्यामध्ये आता आम्ही दशपर्णी अर्क हा जो काही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कडुलिंब, करंज, कुळवेल, निरगुडी, शेवगा, पपई, सीताफळ, टणटणी, लसूण, घास, कोरपड, जांभूळ, एरंडी आणि तरवड याच्यामध्ये बेशर्मी एक राहिलेला आहे. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींवरती हे जे काही झाडं आहेत यांना किडी येत नाहीत किंवा बकरी खात नाही. याच्यामध्ये प्लांट सेक्रेटरी मेटाबोलाइट मोठ्या प्रमाणात आहेत. ते प्लांट सेक्रेटरी मेटाबोलाइट जेव्हा आपण बाहेर काढतो EMच्या साह्याने त्याचं डिझॉल्व्ह करतो द्रावणामध्ये आणि एखाद्या झाडावर फवारतो, तेव्हा त्या झाडातले प्लांट सेक्रेटरी मेटाबोलाइट आपण वाढत असतो. जसं एखाद्या माणसामध्ये पांढऱ्या पेशी या कमी आहेत आणि पांढऱ्या पेशी कमी झाल्यानंतर आपण दुसऱ्या माणसाच्या पांढऱ्या पेशी त्याला देतो आणि त्याची म्हणजे तो रोगमुक्त होतो. अगदी त्या पद्धतीने मित्रांनो आपण प्लांट सेक्रेटरी मेटाबोलाइटची लेवल त्या झाडातली कमी आहे, तर मी दशपर्णीच्या माध्यमातून हे प्लांट सेक्रेटरी मेटाबोलाइटच्या माझ्या पिकावर जर फवारले तर त्याच्यामध्ये रोग प्रतिकार शक्ती तयार होते. हे शास्त्र आहे आणि हे गेले 5-6 वर्ष आम्ही जे प्रयोग करतोय त्यातील एकदम सुधारित पद्धत जी आज आहे ती सांगतो. याच्यामध्ये तुम्ही थोडेसे दुरुस्त्या करून घ्या. पहिलं काय करतो आम्ही, हे एक मशीन घेतो, मसाला मेकिंग मिक्सर असेल, पाटा असेल, आपला पाटावरोटा असेल किंवा जे काही आपल्याकडं एखादी चटणी मेकिंग किंवा चटणी मेकिंग असेल, आपण ते ही जी काही साऊथ इंडियन लोक चटण्या तयार करतात त्यामध्ये ज्या पद्धतीनं ते चटणी तयार करतात ती मशीन पण आमच्या काही लोकांनी घेतलंय. काही लोकांनी 3-in-1 असे मसाला मेकिंग, पेस्ट मेकिंग आणि पावडर मेकिंग अशी पण मशीन घेतलेली आहे. त्या मशीन त्याच्यातून ते पेस्ट तयार करतात. ह्या सगळ्या पाल्यांची पेस्ट तयार होते आणि पेस्ट तयार झाल्यानंतर मग ती पेस्ट ही पूर्णपणे EM2च्या द्रावणामध्ये टाकली जाते. आता इथं लिहिलं की EM2 द्रावण 50 लिटर इतर पाणी, परंतु नवीन मेथड मध्ये आम्ही पूर्णपणे 100% EM2 मध्ये ती पेस्ट टाकतो आणि ते अतिशय दुप्पट ताकदीचं कमी वेळामध्ये तयार होणार लालसर कलरचं 3.5 ते 4 pH असलेलं द्रावण तयार होतं की ज्याची इफेक्टिव्हिटी पूर्वीपेक्षा दुपटीने आहे. म्हणून हे जे मी आपल्याला बदल सांगितले हे बदल निश्चितपणे आपण लक्षात घ्याल असं या निमित्ताने आवर्जून सांगतो. नेक्स्ट, दशपर्णी अर्काचा उपयोग आपण कीड नियंत्रणासाठी करतोय. नागाळी, व्हाईट फ्लाय, त्यानंतर नेक्स्ट त्यानंतर पांढरी माशी, या आळी, थ्रिप्स याच्यासाठी आपल्याला त्याचा वापर करता येतो. दशपर्णीमध्ये आलेल्या विविध वनस्पतींमध्ये काय काय कंटेंट आहेत, कशामुळे रिझल्ट येतो हे इथं सांगितलेलं आहे, त्याचे फायदे सांगितले आहेत. नेक्स्ट, आणि वापर मी सांगितलाय, कधी वापरायचं ते सांगितलंय. आता वेमिलार, दशपर्णी नंतर EMच्या साह्याने वेखंड मिरची लसूण अर्कापासून आपण वेमिलार तयार करतो. याचा वापर करून आपण लाल कुळी हे जे काही पेस्ट आहे याचा अतिशय चांगला बंदोबस्त करू शकतो. लाल कुळीसाठी द्राक्षामध्ये, डाळिंबामध्ये किंवा आम्ही जे काही पिकं करतो, टोमॅटो, कांदा असेल, इथं आम्ही काही दुसरं वापरत नाही. वेमिलार्क जर सातत्याने वापरला तर लाल कुळी 100% येत नाही असं आम्ही स्वतः पाहिलेलं आहे. तर त्यासाठी पूर्णपणे काय करायचं आपल्याला, वेखंड 4 किलो, मिरची 4 किलो, लसूण 8 किलो असं घ्या, त्याची पेस्ट तयार करा आणि 200 लिटर EM2च्या द्रावणामध्ये ते टाका, झाकण लावा. त्या सुधारणा मॅडम आपण ऐकतात त्या थोडस ते काही लोक अभ्यासू असतील तर त्यांना तुमच्या प्रेझेंटेशन मध्ये त्या सुधारणा आपण करून देऊ शकता. म्हणजे काय होईल की चांगल्या पद्धतीचं द्रावण त्यांच्या शेतावर तयार होईल आणि EM वेमिलार्कामुळे लाल कुळी हा 100% कंट्रोल होतो. आपण उष्ण भागातले शेतकरी आहात, विदर्भ मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने उष्णता जास्त आहे, मग तिथं लालकुळीची समस्या मोठ्या प्रमाणात आहे, मला माहिती आहे. तर त्यामुळे हे द्राव तयार करून आपण लालकुळीचं नियंत्रण चांगल्या पद्धतीने करू शकतो. नेक्स्ट आमिला ओके. आमिलार्क, आपल्याकडं मिलीबगची सुद्धा फार मोठ्या प्रमाणात समस्या आहे. पहिल्यांदा मशीनच्या साह्याने आलं, मिरची, लसूणची पेस्ट तयार करा. यामध्ये 4 किलो आलं, मिरची 4 किलो, लसूण 8 किलो लागेल. गुळ आणि ताक
आणि EM2 चं द्रावण मी सांगितलं तसं पूर्णपणे 200 लिटर EM2 मध्ये ही पेस्ट टाका, झाकण लावा, 5 दिवस ठेवा. 5 दिवसानंतर हे द्रावण तयार आहे. कोणत्याही पद्धतीने चांगल्यात चांगलं नियंत्रण मिलीबगचं करण्यासाठी याचा वापर केला जातो. सह्याद्री फार्मा प्रोड्युसर कंपनीच्या काउंटरवरून ह्या वर्षी 2000 लिटर आम्ही शेतकऱ्यांना दिलं. 50 रुपये लिटरने त्यांनी नेलं, वापरलं आणि ते पूर्णपणे मिलीबगसाठी त्यांना एक चांगला पर्याय सापडला मित्रांनो. कारण आज जर आपण औषधं पाहिली तर आपल्या लक्षात येईल का फळ पिकामध्ये द्राक्षामध्ये 60 दिवसानंतर कोणतंही मिलीबगसाठी औषध वापरता येत नाही. त्यामुळं आम्ही त्याचे रिझल्ट घेतले आणि एक चांगला पर्याय, सक्षम पर्याय हा शेतकऱ्यांना दिला. ते प्रत्यक्ष वापरतायत. आमच्या कंपनीमध्ये हे बनवण्याचं एक मोठं युनिट आम्ही स्वतः इथं तयार केलेलं आहे आणि जे शेतकरी घरी तयार करू शकत नाही त्यांना आम्ही 50 रुपये लिटरने आमच्या काउंटरवरून विकतो. मी हे आपल्याला का सांगतो, कारण ज्या अर्थी लोक वापरतात रिझल्ट येतो आम्ही विकतो, याचा अर्थ याचे रिझल्ट आहेत ते आपणही केलं पाहिजे. आणि असं जर आपण केलं, जरी आपण सेंद्रिय शेती करत नसाल तरी सुद्धा रासायनिक शेतीमध्ये जे काही कीटकनाशक, बुरशीनाशक आणि ही जे भरमसाठ वापरली जात आहेत याच्यावरती एक पर्याय म्हणून आपल्याला आपल्या शेतामध्ये आपल्या घरी हे अर्क तयार करून खर्च कमी करता येतील. नेक्स्ट देशीकेल. आता आपण काय पाहिलं की आपण कीटकनाशक पाहिलं, त्याच्यानंतर मायक्रोट्रेन पण पाहिले. तर देशीकेल हे सुद्धा एक मायक्रोट्रेंट आहे. याच्यामध्ये कोरपड, लसूण आणि लसूण घास आणि शेवग्याचा पाला हे 15-15 किलो घ्या. याच्यामध्ये आपण पूर्णपणे EM2 घ्या. 200 लिटर EM2 मध्ये ते टाका, 200 लिटर, आणि पूर्ण झाकण लावा. असं केल्यानंतर एक 10 ते 15 दिवसानंतर आपल्याला संपूर्ण ते डिझॉल्व्ह झालेलं दिसेल. तर याच्यामध्ये पहिली जी स्टेप आता मी सांगितली की हा सगळा पाला त्याची पेस्ट तयार केली, ती 200 लिटरच्या EM2च्या द्रावणात टाकून झाकून घेतलं. ह्या थोड्याशा दुरुस्त्या ह्या आपण इथं केल्या पाहिजेत आणि या जर केल्या तर उत्कृष्ट कलर देशीकेल तयार होतं. झाडासाठी कुठल्याही प्रकारचं टॉनिक जे आहे ज्याच्यामध्ये आपण हजारो म्हणजे झाईम किंवा वेगवेगळ्या प्रकारचे टॉनिक हे बाजारात विकले जातात आणि त्यात भरपूर आपले पैसे जातात. सेंद्रिय शेतीसाठी तर हे उत्तमच आहे, पण रासायनिक शेतीला सुद्धा तुम्ही द्राक्षामध्ये जे केल्प वापरतो किंवा सीवीड वापरतो, अमिनो ऍसिड वापरतो, याला पूर्णपणे आम्ही बंद करून देशी केल्प चांगल्या पद्धतीने त्याचा वापर चालू आहे. याच्यामधून सूक्ष्म मूलद्रव्यामध्ये सिलेनियम, कोबाल्ट, मॉलिब्डेनम, त्याच्यानंतर सिलिका हे मोठ्या प्रमाणात मिळतात, कारण याचा कोरफड आणि शेवगा हे 2 सोर्स आहेत. म्हणून देशीकेलचा वापर मायक्रोट्रेंट म्हणून आपल्याला करायचा. नेक्स्ट फिश हायड्रोलाइट म्हणजे मासार्क. मित्रांनो, मासार्क आणि तुमच्या खेकडा अर्क असे 2 अर्क यावर्षी आम्ही तयार केले आणि द्राक्षात वापरले. मासार्क म्हणजे अमिनो ऍसिड आहे. एकदम खराब वेस्ट किंवा कमी प्रतीचे 25 ते 40 किलो मासे घ्या, ते थोडे तुकडे करा आणि 200 लिटर EM2च्या द्रावणामध्ये झाकण मारून ठेवा. 8 दिवसामध्ये त्याचं पाणी होतं, हाडकं सुद्धा राहत नाही. मग ते जे पाणी आहे त्याच्यामध्ये अमिनो ऍसिड आलेले असतात आणि हे अमिनो ऍसिड जर जमिनीतून दिलं तर 25 लिटर फिश हायड्रोलाइट जर जमिनीतून दिलं या पद्धतीचं, तर युरियाचे 1 गुणी एवढी त्याच्यात ताकद आहे. खत म्हणून सुद्धा याचा वापर करू शकता. त्यानंतर फवारणीसाठी 10 ml प्रति लिटर दिलं तर बाजारातलं जे काय अमिनो ऍसिड आहे त्याला उत्तम पर्याय आहे. त्याच्यामुळे हे जे काय मासार्क आहे, फिश हायड्रोलाइट याचा अर्थ मासार्क, हे आपल्याला या पद्धतीने करता येईल. पोल्ट्री वेस्ट ऑर्गॅनिक लिक्विड, याच्यामध्ये मेलेल्या कोंबड्या, खराब अंडी, छोटी छोटी पिल्लं आहेत, याचा आपण जरी EM2 मध्ये टाकले आणि झाकण लावलं तरी त्याच्यापासून एक 15 ते 30 दिवसामध्ये पूर्ण त्याचं पाणी होतं आणि ती सुद्धा तुमचं 200 लिटर जर द्रावण असेल तर 2 युरियाच्या बॅग एवढी त्याची ताकद आहे. त्याच्यामुळं आज खताच्या किमती वाढल्या आहेत, खत मिळत नाही. ह्या परिस्थितीमध्ये आपल्या परिसरातलं हे जे काही मासे, खेकडे आणि कोंबड्या याचा वापर करून आपण त्याची गरज भागू शकतो. नेक्स्ट
आता खेकडा अर्कामध्ये साधारणपणे 20 किलो खेकडे घ्या. त्याच्यात 20 ते 40 किलो खेकडे घ्यायचे. त्याच्यामध्ये त्याची पेस्ट तयार करायची. 200 लिटरच्या EM2 द्रावणामध्ये आपण त्याला भिजत ठेवायचंय. 8 दिवसामध्ये तुमच्या लक्षात येईल का पूर्णपणे याचं पाणी झालेलं आहे. तर खेकडा अर्क जो आहे तो आपल्याला किटोसान म्हणून वापरता येतो. तुमच्या शेतावर येणारे सगळे रोग, त्याच्यामध्ये डावणी, भुरी, करपा, झांतो, अर्ली ब्लाइट, लेट ब्लाइट, हे सगळे रोग हे आपल्याला खेकडाचे जे काही किटोसान आहे त्याच्यामध्ये याच्यात जे औषधी गुणधर्म आहे ते पॉलिमर आहे, त्याच्यामुळे एक रोग प्रतिकारक शक्ती झाडामध्ये तयार होते. याच्यासाठी वापरता येतोय. यावर्षी आम्ही प्रत्यक्ष तयार करून पावसाच्या परिस्थितीमध्ये द्राक्षावर याचा वापर केला. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कॅल्शियमची प्रचंड मोठी उपलब्धता याच्यात होते. कॅल्शियम उपलब्ध होतो, गडलवचिक होतात आणि त्या पद्धतीनं ते अवेलेबल होतं, कॅल्शियम अवेलेबल होतं. म्हणून ह्या खेकडा अर्काचा वापर हा आता फळबागेमध्ये, भाजीपाल्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आपल्याला करायचा आहे. आणि कॅल्शियम जे काय आपण बाहेरून आणतो आणि इतर भरपूर वेळा फवारतो, त्या कॅल्शियमला एक उत्तम पर्याय म्हणजे खेकडा अर्क आहे मित्रांनो. प्लस आपलं बुरशीनाशक म्हणून त्याचं काम होते. फळार्क एक सायटोकाइनचा सोर्स आहे मित्रांनो. फळार्क घ्या, साधारणपणे 200 लिटरचं हे यांनी 100 लिटर मध्ये लिहिले, तर 200 लिटर मध्ये मी 50 किलो खराब फळे घ्यायची. एक म्हणजे चिक्कू, पेरू, गोड फळे घ्या, उंबर, त्याच्यानंतर बाकी जी काय म्हणजे पपई, केळी, ही अशी फळं 50 किलो घ्या. त्याची पेस्ट तयार करा. EM2 200 लिटर मध्ये ते टाका आणि झाकण लावा. अशा परिस्थितीमध्ये एक उत्कृष्ट असा अर्क तयार होतो. मग फ्लावरिंग करणं, सेटिंग वाढवणं आणि फळाची वाढ करणं यासाठी लागणारं कुठले टॉनिक आपल्याला आणायची गरज नाही. अशा पद्धतीनं आपण फळार्क तयार करू शकतो. आणि याची रचना या पद्धतीने असते. इथं ब्रुईंग ड्रम्स म्हणजे जिथं आपण हे जे काही ड्रम आहेत याला हवा जे देतो, हे पहिले 5 ड्रम, याच्यामध्ये जे काही हे 5 ड्रम आहेत, 1 2 3 4 5, हे ब्रुईंग आहे. ट्रायको स्यूडोबॅसिलस हे जे काही बॅक्टेरिया, फंगस आपल्याला तयार करण्यासाठी ही असेंब्ली आहे. दुसरे जे ॲरोबिक ड्रम आहे, जिथं आपल्याला हवेची गरज नाही, तर तिथं आपल्याला DF1, DF2, युमिक, फल्विक आणि जीवाणुस्तरी EM2 असं आपल्याला इथं तयार करता येईल. त्याच्यानंतर जी काही अनारोबिक कंडिशन आहे, अनारोबिक कंडिशन म्हणजे जिथं आपल्याला हवेची गरज नाही, तिथं आपल्याला हे 5 ड्रम आहेत. त्याच्यामध्ये EM2, EM दशपर्णी, EM विविल, अमिल आणि EM देशी नंतर परत एक 4-5 ड्रम आपण पाहिले. याच्यामध्ये प्रामुख्याने पहिला ड्रम होता की EM खेकडा अर्क, मासा अर्क, त्याच्यानंतर फळार्क आणि देशिकेल, असे 4 ड्रम आहेत. हे 4 ड्रम आपल्याला कीटक म्हणजे टॉनिक म्हणून हे वापरता येतात, बुरशीनाशक म्हणून वापरता येतात. कीटकनाशक म्हणून दशपर्णी, अमिल, विविल आहे आणि EM2 हा हे बुरशीनाशक म्हणून हा आपल्याला वापरता येतोय. त्यामुळे मित्रांनो मी आपल्याला म्हणजे प्रामुख्याने सांगू इच्छितो की हे कम्प्लीट सोल्युशन आहे. शेतीसाठी लागणारी खतं, लागणारा कीटकनाशक, बुरशीनाशक, संजीवक, ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपण आपल्या शेतावर स्वतः तयार करत असतो. त्यामुळे ज्यांना शेती वाचवायची, ज्यांना शेतीत असं वाटतं की आपल्याला पैसे तयार करायचे किंवा पैसे वाचवायचे आणि चांगल्या पद्धतीची विषमुक्त शेती करायची, त्या सर्वांनी या गोष्टीचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. नेक्स्ट इलॅन हिंगम नावाची ही अमेरिकन शास्त्रज्ञ ही दिसते. ही आपल्याला दाखवते की सॉइल फूड वेब कशी काम करते आणि जर जमिनीत सॉइल फूड वेब ऍक्टिव्ह असेल तर आपल्याला चांगल्या पद्धतीने सुपीक अशी जमीन मिळेल आणि समृद्ध सशक्त असं पीक मिळेल. यासाठी 10 ड्रमचा वापर हा जमिनीमध्ये आणि वरती झाडावरती होणं अत्यंत गरजेचं आहे. नेक्स्ट
नेक्स्ट ब्रुईंग ही जी काही ब्रुईंग ही जी काही कन्सेप्ट आहे याच्यामध्ये आपण 5-6 ड्रमला नेक्स्ट हवा जर दिली म्हणजे हवा देण्यासाठी एक पंप घेण्याची गरज आहे आणि त्याच्यावर त्या हवेमुळं त्या ड्रम मध्ये 6 ते 10 ppm ऑक्सिजनची लेवल आपण ठेवू शकतो आणि त्याला जर आपण कल्चर फूड आणि हवा जर एखाद्या ठिकाणी जर पाण्यामध्ये मायक्रोबला मिळाली तर मग काय होईल की त्याच्यामध्ये त्याची वाढ झपाट्याने होते 2 × 10⁵ इतका काउंट हा आपल्याला सहजपणे मिळतो. हे जे काही प्रोटोझोआ नेमॅटोड बॅक्टेरिया आणि फंगाय याच्या डेव्हलपमेंटसाठी ही पद्धत आपल्याला वापरता येते. नेक्स्ट सूक्ष्म जीव काय करतात इथे दिलेलं आहे. गुरीसाठी अँफिलोमायसिस, मरसाठी ट्रायकोडर्मा विरिडी, त्याच्यानंतर ट्रायकोडर्मा हेनॅटम हर्जियानम, मर कूज करपायच्यासाठी सुडोमोनस फ्लोरेसन्स, त्याच्यानंतर मर कूज जीवाणू करपा तेल्या याच्यासाठी आपल्याला बॅसिलस सबटिलिस. नेक्स्ट त्यानंतर पांढरी माशी, हुमणी आणि हिरवी आळी याच्यासाठी विवेरिया बॅसिना वापरता येतो. रस शोषणाऱ्या किडींसाठी वर्टिसिलियम लॅकॅनी, रस शोषणाऱ्या किडींसाठी आपल्याला मेट्रायझियम, हिरव्या आळीसाठी HNPV, सूत्रकृमीसाठी पॅसिलोमायसिस लेलेनस, त्याच्यानंतर माती भुसभुशीत करण्यासाठी मायक्रोरायझम. नेक्स्ट नत्र स्फुरत करण्यासाठी आझोस्पोरिलियम, नत्र देण्यासाठी आझोरियम ब्राझिलन्स, PSB देण्यासाठी बॅसिलस फॉस्फेटम आणि मॅगॅथेरियम, त्याच्यानंतर KMB देण्यासाठी फाटे ओरिया औरशिया ही हा बॅक्टेरिया आहे आणि सल्फर देण्यासाठी थायोबॅसिलस थायोक्सिडन्स ह्या बॅक्टेरिया आपल्याला वापरता येतात. नेक्स्ट कंपोस्ट तयार कसं करावं या संदर्भात इथं माहिती दिलेली आहे. आपण ह्या पद्धतीने जर कंपोस्ट तयार केलं तर चांगली जमिनीची सुपीकता आणि अन्नद्रव्याची गरज आपल्याला भागवता येईल. नेक्स्ट जे काही आपण आपल्या शेतावर तयार केलेलं जे कंपोस्ट असतं ते 5 किलो कंपोस्ट एका बॅग मध्ये घेतलं आणि जर त्याला त्या पाण्यामध्ये आपण जर हवा दिली, ॲक्वेरियम पंप असतो त्यामध्ये आपण जर हवा टाकली तर त्या हवेमधून ऑक्सिजन हा पाण्यामध्ये येतो आणि कंपोस्ट जे आपण तयार केलंय त्याच्यामधून मायक्रोब येतात आणि हे जर आपण 72 तास सकाळ दुपार संध्याकाळ जर हवा दिली तर एक कंपोस्ट टी तयार होतो आणि हा कंपोस्ट टी हा आपल्या शेतातल्या सगळ्या मायक्रोबचं एक कल्चर असतं. ते तुम्ही फवारून देऊ शकता, ड्रीप मधून देऊ शकता आणि हा कंपोस्ट टी ऑर्गॅनिक फार्मिंग मध्ये प्रामुख्यानं डिसीज आणि पेस्ट कंट्रोल साठी आणि जमिनीतून न्यूट्रिशन साठी मोठ्या प्रमाणात वापरला जातो. नेक्स्ट आता ही जी काही 10 ड्रम पद्धत आहे याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. शेवटचा जो ब्रुईंगचा विषय आहे याच्यामध्ये एक सायंटिफिक प्रोसिजर माझी सांगायची राहिली ती मी पूर्ण करतो. प्रथम पाणी आम्ही घेतो, 80 डिग्री सेंटीग्रेड पर्यंत पाणी तापवतो, त्यानंतर 30 डिग्री सेंटीग्रेड पर्यंत त्याला थंड करतो. 30 डिग्रीच्या खाली आल्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही कल्चर फूड आणि हवा द्यायला सुरुवात करतो. म्हणजे हे टाकल्यानंतर हवा देतो आणि हवा देत असताना 6 ते 10 ppm ऑक्सिजनची लेवल कशी राहील हे 3 दिवस पाहतो. 3 दिवसानंतर कल्चर तयार झालेलं असतं. त्याच्यामध्ये पूर्ण जे काही मायक्रोब्स आहेत ते वाढलेले असतात आणि हे वाढीव मायक्रोब्स हे आपल्याला डिसीज आणि पेस्ट किंवा जी काही गरज आहे ती भागवण्यासाठी आपल्याला वापरता येतात. तर त्याचा म्हणजे 2 × 10⁵ इतका काउंट आपल्याला स्वतः आपण CFU काउंट घेतलेला आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे गेली 3-4 वर्ष या पद्धतीनं ट्रायकोसुडोबॅसिलस, विवेरिया, वर्टिसिलियम, मेट्रायझियम तयार करून हे वापरणारे आपल्याकडे शेतकरी आहेत की जे वापरतायत, जे सांगतायत की सर आम्ही पूर्वी कंपनीचा वापरत होतो त्याच्यापेक्षा आम्हाला चांगले आता रिझल्ट येतात. कारण मी तो स्वतः तयार करतो. पूर्वी तो 2 स्प्रे देत होता, आता 10 स्प्रे देतो आणि 10 मिलीने देतो. तर हे सगळं प्रत्यक्ष आम्ही अनुभवलंय. यामध्ये आपल्याला स्वतः ही गोष्ट करण्याची गरज आहे
बाजारातील लोक आपल्याला घाबरवतात, असं होईल तसं होईल, कॉन्टॅमिनेशन येईल आणि मग त्याच्यामुळं तुम्ही ते करू नका असं पण सांगतात. परंतु रिझल्ट वरून मागे जायचं. प्रत्यक्ष रिझल्ट जर चांगला असेल तर आपल्याला स्वतःच्या कामावर आपल्याला विश्वास ठेवता येतो. रिझल्ट चांगला आहे म्हणून माझी प्रोसेस चांगली आहे, मग इतर इकडे पाहायची काही गरज नाही. आणि म्हणून मित्रांनो, स्वतःच ब्रुईंग स्वतःच्या शेतावर जर तुम्ही केलं तर स्वतःला लागणारे सगळे सूक्ष्मजीव इथे जे सांगितलेले आहे हे तुम्ही तयार करू शकता. मॅडम मागची स्लाइड पुढे गेले तुम्ही. हा, तर याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे या सगळ्या गोष्टींचा वापर कसा करायचा. समजा तुम्ही 10 ड्रम थेरी तुमच्या भागामध्ये केली आणि जर तुम्ही त्याचा वापर करायचा म्हटलं तर पहिल्यांदा तुम्ही जे काही फवारा तयार कराल त्याच्यामध्ये 10 ml प्रति लिटर पद्धतीनं EM2 घ्या. त्याच्यानंतर आमिल वेमिल दशपर्णीपैकी 1 कीटकनाशक घ्या. त्यानंतर देशिकेल, फळार्क, मासार्क आणि खेकडार्क याच्यापैकी 1 गरजेनुसार तुमच्या पिकाची काय अवस्था आहे, गरज आहे त्यानुसार 1 टॉनिक घ्या आणि फुलविक ऍसिड अर्धा ग्रॅम पर लिटर कंपल्सरी घ्या. त्यानंतर एवढं कंपल्सरी आहे, फुलविक ऍसिड पर्यंत हे सगळं कंपल्सरी घ्या. त्यानंतर गरजेनुसार बुरशी किंवा कीड नियंत्रणासाठी जे काही बुरशा मगाशी मी सांगितल्या त्या घ्या आणि गरजेनुसार खत, म्हणजे मगाशी आपण सांगितलं की झाडाला बॅलन्स न्यूट्रिशन पाहिजे, त्यासाठी जे काही पिटिओल अनालिसिस करतायत किंवा स्टेजनुसार जी काही गरज आहे त्यानुसार तुम्ही नत्रस्फुरत, पालास आणि सूक्ष्म अन्नद्रव्यापैकी जे गरजेचं आहे ती ग्रेड तुम्ही 3 ग्रॅम प्रति लिटर पर्यंत पाण्यात टाकू शकता. आणि अशा पद्धतीनं हा एक बॅलन्स आणि परफेक्ट आपला स्प्रे झाला. एवढ्या गोष्टी एकत्र केल्या म्हणून घाबरून जायची काही गरज नाही. जर घाबरत असाल तर एक साधारण 20 लिटरचा एक बॅटरीचा पंप तयार करा आणि 2 झाडं कुठेतरी फवारून पहा काय होतंय. ती जर त्याला जर अडचण आली तर फवारू नका, परंतु एवढ्या गोष्टी एकत्र करून मारायला काय होईल अशी विनाकारांची चर्चा करण्यात वय आणि वर्ष वाया घालू नका. तर त्यानुसार फवारा तयार करा आणि याचा वापर करा. या निमित्ताने मी कृषी विज्ञान केंद्र बदनापूर यांना विनंती करेन की ह्या गोष्टी प्रत्यक्ष तयार करणं आणि पिकावर वापरणं आणि करून दाखवणं आणि हे आपलं तुमचं स्वतःचं काम आहे. कारण 10 ड्रम थेरीमध्ये हा सगळा सेटअप जर एक कृषी विज्ञान केंद्र बदनापूर येथे जर असेल तर तो इतर शेतकरी पाहू शकतील आणि त्या पद्धतीने ते स्लोली काय होईल त्याचा अंगीकार करून त्याचा वापर करतील. परंतु ह्या गोष्टी कुठेतरी पाहायला मिळाव्यात म्हणून आपण डॉक्टर कांबळे जे काय दीपाली कांबळे जे उपस्थित आहेत त्यांनी आणि इतर पदाधिकारी जे काय माझं लेक्चर ऐकत असतील त्यांनी पुढे यावं आणि हे करावं. कारण माझी एक सर्वांना एक विनंती आहे की ह्या गोष्टी प्रत्यक्षात जर त्या विभागामध्ये जर कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून जर त्या वापरल्या गेल्या, त्याचे डेमो झाले आणि ते प्रत्यक्ष त्यांनी छाती डोक्याने सांगितलं की आम्ही केलं हे पहा तरच लोक करतील. विदर्भ मराठवाड्यामध्ये जी काही आत्महत्याग्रस्त शेतकरी आहेत आणि त्याच्यावरती फार काही बोललं जातं, परंतु आम्ही सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून एक आपल्याला सांगू इच्छितो मित्रांनो की चांगल्या पद्धतीने शेती केली तर निश्चितपणे ती तोट्यात जात नाही. त्याच्या ज्या अडचणी आपण समजून घेतल्या, व्यवस्थित अडचणीवर मात केली, मग ते जे शास्त्र असेल, कुठंतरी बियाणं चुकत असेल, लागवडीमध्ये अडचण असेल, कीड नियंत्रणात अडचण असेल, रोग नियंत्रणात अडचण असेल आणि हे सगळं केल्यानंतर सुद्धा परत बाजाराची साखळी जोडण्यामध्ये जर आपण कमी पडत असू तर तिथं तोटे तयार होतात आणि तिथे शेतकऱ्याला उत्पादन खर्चापेक्षा कमी पैसे हातात येतात. आणि हे जर आपल्याला दुरुस्त करायचं असेल तर आपल्याला आपल्या विभागास म्हणजे जे काही शेती अनुरूप आपल्याला तिथं बदल करून काम करणे गरजेचं आहे. आज मी स्वतः बीड अंबेजोगाई या भागामध्ये 500 एकर सोयाबीन आणि कॉटन याची सेंद्रिय शेती करतोय. तिथं सह्याद्री बालाघाट फार्मर प्रोड्युसर कंपनी, मानवलोक जे काही प्रतिष्ठान आहे याच्या माध्यमातून मागच्या 1 वर्षापासून आम्ही हे काम करतोय. या 10 ड्रम थेरीचा वापर करतोय. उत्कृष्ट रिझल्ट आहेत. मानवलोक प्रतिष्ठान अंबेजोगाईमध्ये 10 ड्रम थेरीचा एक छोटासा प्लांट आहे, तिथून शेतकरी हे द्रावण विकत घेऊन जातात. आता गाव मिळून एक सेट आम्ही तयार करतोय. एका गावामध्ये एका उद्योजक शेतकऱ्याला पुढे करतोय. तो शेतकरी त्या पद्धतीनं
हे सगळ्या निविष्ठा तयार करून 50 ते 100 रुपये लिटर प्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याला देतोय. आणि त्याच्यावरती मानवलोक प्रतिष्ठान जे काय आहे, मानवलोक फाउंडेशन याचं कंट्रोल आहे. तर या पद्धतीचं काहीतरी सकारात्मक आणि काम हे आपल्याला करण्याची गरज आहे. हे ह्या निमित्ताने मी निक्षून सांगतो, जर आपण नुसते चर्चासत्र घेतली, चर्चा केल्या, पण कृती जर काही केली नाही तर हे काम पुढे जाणार नाही. आणि त्या निमित्ताने जी काही जबाबदार मंडळी माझं ऐकत असतील यांनी पुढे यावं, आमच्याशी सहकार्य करावं आणि हे काम आपल्या कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून सर्व दूर पसरलं जावं अशी एक इच्छा व्यक्त करतो. आणि ह्या ठिकाणी मला जे काही बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांचे मी आभार मानतो. मला वाटतं हे पुढचा भाग हा एक प्लांट हेल्थचा होता, परंतु आता जास्त उशीर झालेला आहे म्हणून 10 टर्म थेरी तर मी मांडलेली आहे. प्रश्न उत्तर जर काही असतील तर शेतकऱ्यांची तर आपण ती घेऊ. सर, आपले मनपूर्वक आभारी आहे की तुम्ही जे मार्मिक मार्गदर्शन केलेलं आहे आणि निक्षून सांगितलं आहे शेतकरी बांधवांना, खरंच आज याची गरज आहे. आणि मागच्या वर्षी जे आपण घेतलं होतं 10 दिवसीय प्रशिक्षण आणि त्यानंतरचं हे दुसरं प्रशिक्षण, तर आमच्याकडे शेतकऱ्यांचे रजिस्ट्रेशन झालेले आहेत. त्या सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन प्रत्यक्ष आम्ही आधी सह्याद्री फार्मर्स दिंडोरीला भेट देणार आहेत. याबद्दल आपलं बोलणं सुद्धा झालेलं आहे आणि तिथं ट्रेनिंग झाल्यानंतर ते स्वतःचे प्लांट पण तयार करणार आहेत. सो मी तुम्हाला आश्वासन देते की हे नक्की होणार आहे आणि हे कार्य पुढे व्हावं, चांगल्या पद्धतीने सक्रिय व्हावं, याकरिताच आम्ही प्रयत्नशील आहोत. चर्चासत्र आता सध्या अशासाठी आयोजित केलेलं आहे की आधी टेक्निकल गायडन्स असावं, त्यातून जे पुढे येतील त्यांना घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येऊच निश्चित. आणि असं नवीन डेमॉन्स्ट्रेशन केलं तर सुरू होणारच आहेत. पण तुम्ही म्हणतात तसं एक गाव एक गव्हाण जसं आहे तसं सेंद्रिय शेतीकडे पुढे जाणारे गाव पण आपण निश्चितच भविष्यामध्ये उभी करू, असं मी आश्वासन देते. तुम्ही इथे आमच्यासोबत जोडले गेलात, जवळजवळ 1.5 तास नाही 2 तास झाले कंटिन्युअसली तुम्ही मार्गदर्शन केलं. आणि ही सत्य परिस्थिती आहे की लोक फक्त चर्चासत्रात भाग घेतात पण प्रत्यक्षात तसं काहीच करत नाहीत. तर ते आमचे शेतकरी करतील अशी मी ग्वाही देते शेतकऱ्यांच्या बिहाफ मध्ये. पुनश्च एकदा तुम्ही आमच्यासोबत जोडले गेले त्याबद्दल मनपूर्वक आभारी आहे. कुणाचे काही प्रश्न असतील तर कृपया तुम्ही रेज हँड या पर्यायाचा वापर करा, अथवा आपण आज इकडे थांबणार आहेत कारण एकतर महाशिवरात्री आहे आणि दुसरे तर सुट्टीच्या दिवशी पण साहेबांनी आपल्याला एवढा वेळ दिलाय. त्याबद्दल पुनश्च एकदा कृषी विज्ञान केंद्र बदनापूर यांच्यातर्फे मी डॉक्टर दीपाली कांबळे आपली